नमस्ते. मी सिद्धार्थ धर्माधिकारी, विश्वस्त आणि फॅकल्टी चाणक्य मंडल परिवार आपल्या सर्वांचं आजच्या अधिष्ठान दिवसाला स्वागत करतो. चाणक्यमधला प्रत्येक तास आणि कार्यक्रम उपासनेनी सुरुवात होते आणि शेवट प्रार्थनेनी होतो. त्यामुळे मी सर्व विद्यार्थी आणि आईवडिलांना विनंती करतो की उपासनेसाठी त्यांनी डोळे मिटावेत, पाठीचा कणा ताठ आणि श्वासावर लक्ष देत आपण उपासना म्हणूयात.
आजचे प्रमुख पाहुणे विशाल सोळंकी सर यांची विद्यार्थ्यांना थोडक्यात तोंड ओळख करून देतो. सर चाणक्याचे विद्यार्थी, त्याच्यानंतर कार्यकर्ता, मग फॅकल्टी आणि अखेरीस अधिकारी. वयाच्या 21व्या वर्षी पहिल्याच अटेम्प्टमध्ये सरांची आधी निवड इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये झाली आणि त्याच्याच पुढच्या वर्षी ऑल इंडिया रँक 8 मिळवून सरांची इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसमध्ये निवड झालेली आहे. सरांचं काडर म्हणजे आसाम काडर. दोन 2005ची बॅच आसाम काडर. चाणक्य मंडलमध्ये सरांनी फाउंडेशन कोर्स आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स केलेला आहे. सध्या सर केंद्र सरकारमध्ये जॉईंट सेक्रेटरी या पदावर कार्यरत आहेत. पण या कशाहीपेक्षा सर्वात महत्त्वाची सरांची ओळख म्हणजे धर्माधिकारी सरांनी ज्या विचारांनी ही संस्था स्थापन केली, जे स्वप्न आपल्या सर्वांना दिलं, कार्यकर्ता अधिकारी बनण्याचं, म्हणजे असा व्यक्ती की ज्याचं अंतःकरण कार्यकर्त्याचं आहे पण हातामध्ये सत्ता एका प्रशासकीय अधिकाऱ्याची आहे. देर इज नो बेटर एक्झाम्पल विच पर्सॉनिफाईज द कन्सेप्ट ऑफ कार्यकर्ता अधिकारी दॅन विशाल सोळंकी सर. चाणक्य मंडल हा क्लास नाही तर परिवार आहे. याचा अर्थ आपल्या वर्षातनं 2 सर्वात महत्त्वाचे दिवस, म्हणजे सर फाउंडेशन कोर्सवर बोलताना म्हणतात की अख्खा कोर्स एका पारड्यामध्ये आणि हे 2 दिवस दुसऱ्या पारड्यामध्ये ठेवले तर पारडी समान होतील, इतकं महत्त्व ह्या 2 दिवसांचं. त्यातला पहिला म्हणजे अधिष्ठान दिवस. ही संस्था ज्या विचारांवर आधारित आहे ती म्हणजे सरांनी आपल्याला दिलेल्या 2 त्रिसूत्री, सेट ऑफ 6 प्रिन्सिपल्स. पहिली येते ती म्हणजे विचारांची त्रिसूत्री. आयुष्यामध्ये जेव्हा प्रश्न पडेल किस रास्ते जाना है, तेव्हा सर म्हणतात ही 3 सूत्र मनामध्ये आण. स्वतःला ओळख, स्वतःला ओळखून आयुष्यातलं क्षेत्र निवड आणि मिळवलेल्या क्षेत्रामध्ये उत्तमता आणि प्रतिभा गाठ. त्यालाच सर म्हणतात जीनियस. सरांनी जीनियसचा दिलेला फॉर्म्युला म्हणजे एक्सिलन्स मल्टिप्लाइड बाय क्रिएटिव्हिटी, दोन्हीच्या भोवती ब्रॅकेट, रेज्ड टू एन. एकदा मार्ग मात्र निवडलास की त्या मार्गाने चालताना अवलंबण्याची ती म्हणजे दुसरी त्रिसूत्री, ती आहे आचाराची त्रिसूत्री, म्हणजे योग, स्वाध्याय आणि कार्यसंस्कृती. प्रत्येक वर्षीचे कोर्सेस सुरू झाले की आपली अपेक्षा असते प्रत्येक विद्यार्थ्यांनी की चाणक्यामध्ये आलास, स्वागत आहे, पण उंबरठ्याच्या पलीकडे चाणक्यात येताना प्रत्येकाने ह्या संस्थेमागचे विचार कळून सवरून यावेत. त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीला स्वतः धर्माधिकारी सर ही 6 सूत्र समजावून सांगणारी व्याख्यानमाला घेतात. त्याला अधिष्ठान मालिका असं म्हणतो आपण. त्या अधिष्ठान मालिकेचा शेवट हा अधिष्ठान दिवसांनी होतो, ज्याच्यामध्ये चाणक्याचे विद्यार्थी अधिष्ठान ठेवतात, ज्याचा थोडक्यात अर्थ आहे की मी सरांकडून ही सगळी सूत्र समजून घेतली, त्याच्यावर स्वतंत्र विचारांनी अभ्यास केला, ती सूत्र मला पटलेली आहेत आणि त्यामुळे आता ती सूत्र मी स्वतःच्या अंगवळणी लावण्याचा प्रयास करीन, याचं अधिष्ठान ठेवणे. त्याच्यासाठी आपण आज सगळे एकत्र जमलेलो आहोत. अधिष्ठानच्या आधी आपण सर्वजण एकत्र चाणक्य मंडलचं गीत म्हणणार आहोत. हे गीत लिहिलेलं आहे मराठीतले श्रेष्ठ कवी कविवर्य कुसुमाग्रज यांनी. काव्याचा प्रकार आहे फटका. गीतचं नाव आहे स्वातंत्र्य देवतेची विनवणी. कुसुमाग्रजांनी स्वातंत्र्याला 50 वर्ष झाली तेव्हा हे गीत लिहिलं आणि हे गीत म्हणजे जणू भारत माता तिच्या पुत्रांना सांगत आहे की इथून पुढे तुम्ही काय असला पाहिजेत आणि कसं जगला पाहिजेत. म्हणून नावात येतं स्वातंत्र्य देवतेची विनवणी. साधारण 1997 ही कविता लिहिली गेली. त्यामुळे आपण गेल्या 25 वर्षांच्या अधिष्ठान दिवसांना हे गीत म्हणत आलेलो आहोतच. गीताची सुरुवात होते 50ची उमर गाठली, भारत मातेनी 50ची उमर गाठली. प्रत्येक वर्षी अधिष्ठान दिवसाला तो आपला अधिष्ठान दिवसाचा आकडा वाढत गेला, पण तरी दुर्दैवाची गोष्ट आहे की त्या काव्यामधलं एकही कडवं कालबाह्य झालंय असं म्हणता येणार नाही. त्यामुळे आधी फटका आणि त्याच्यानंतर अधिष्ठान ठेवणे. यासोबतच आता चाणक्य मंडलचे विद्यार्थी अधिष्ठान ठेवतील. 50ची उमर गाठली,
अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका, सूर्यकुलाचा दिव्य वारसा, प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करून पूजन, घुबडांचे व्रत वरू नका, अज्ञानाच्या गळ्यात माळा, अभिमानाच्या घालू नका, अंधप्रथांच्या कुजट कोटरी, दिवा भिता समदडू नका, जुनाट पाने गळून पालवी, नवी फुटे हे ध्यानी धरा, एकविसावे शतक समोरी, 16व्या स्तव रडू नका, वेतन खाऊन काम टाळणे, हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे, असे सांगुनी सुटू नका, जनसेवेस्तव असे कचेरी, ती डाकूंची नसे गुहा, मेजा खालून मेजावरतून, द्रव्य कुणाचे लुटू नका, बोथट पुतळे पथा पथावर, ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांझ गोडवे गाऊ नका, सत्ता तारक सुधा असे पण, सुराही मादक सहज बने, करीन मंदिरी मी मदिरालय, अशी प्रतिज्ञा घेऊ नका, प्रकाश पेरा आपुल्या भवती, दिवा दिव्याने पेटतसे, इथे भ्रष्टता तिथे नष्टता, शंखच पोकळ फुंकू नका, पाप कृपणता पुण्य सदयता, संत वाक्य हे सदा स्मरा, भलेपणाचे कार्य उगवता, कुठे तयावर भुंकू नका, गोर गरीबा छळू नका, पिंड फुकाचे गिळू नका, गुणी जनांवर जळू नका, उणे कुणाचे दिसता किंचित, देत दवंडी फिरू नका,
मीच विनविते हात जोडुनी, मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका, परभाषेतहि व्हा पारंगत, परभाषेतहि व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी, ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, माय मराठी मरते इकडे, परकीचे पदचे पुनका, परकीचे पदचे पुनका, भाषा मरता देशही मरतो, भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे, संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊनी अपुले, गुलाम भाषिक होऊनी आपले, प्रगतीचे शिर कापू नका, प्रगतीचे शिर कापू नका, कलम करिये तरी सालभर, कलम करिये तरी सालभर, सण शिमग्याचा ताणू नका, सण शिमग्याचा ताणू नका, सरस्वतीच्या देवळातले, सरस्वतीच्या देवळातले, स्तंभ घणाने तोडू नका, स्तंभगणाने तोडू नका, पुत्र पशु सम विकती ते नर, पुत्र पशु समविकती ते नर, नर नराधम गणातया, नरनराधम गणातया, परवित्ताचे असे लुटारू, परवित्ताचे असे लुटारू, नाते त्याशी जोडू नका, नाते त्याशी जोडू नका, स्वच्छ साधना करा धनाची, स्वच्छ साधना करा धनाची, बैरागी पण नसे बरे, वैरागी पण नसे बरे, सदन आपुले करा सुशोभित, सदन आपुले करा सुशोभित, दुसऱ्याचे पण जाळू नका, दुसऱ्याचे पण जाळू नका, तरुणाईचे बळ देशाचे, करुणाईचे बळ देशाचे, जपा वाढवा तरुपरी, जपा वाढवा तरुपरी, करमणुकीच्या गटार गंगा, करमणुकीच्या गटार गंगा, त्यात तयाला क्षाळू नका, त्यात तयाला क्षाळू नका, सुजन असा पण कुजन मातता, सुजन असा पण कुजन मातता, हत्यार हातामध्ये धरा, हत्यार हातामध्ये धरा, सौजन्याच्या बुरख्या खाली, सौजन्याच्या बुरख्या खाली, शेपूट घालून पळू नका, शेपूट घालून पळू नका, करा कायदे परंतु हटवा, करा कायदे परंतु हटवा, जहर जातीचे मनातुनी, जहर जातीचे मनातुनी, एकपणाच्या मारून बाता, एकपणाच्या मारून पाता, ऐन घडीला चळू नका, ऐन घडीला चढू नका, समान मानव माना स्त्रीला, समान मानव माना स्त्रीला, तिची अस्मिता खुडू नका, तिची अस्मिता कुडू नका, दासी म्हणून पिटू नकावा, दासी म्हणून पिटू नकावा, देवी म्हणून भजू नका, देवी म्हणून भजू नका, नास्तिक आस्तिक असा कुणीही, नास्तिक आस्तिक असा कुणीही, माणुसकीतच देव पहा, माणुसकीतच देव पहा, उच्च नीच हा भेद घृणास्पद, उच्च नीच हा भेद घृणास्पद, उकिरड्यात त्या कुजू नका, उकिरड्यात त्या कुजू नका, माणूस म्हणजे पशु नसे, माणूस म्हणजे पशु नसे, हे ज्याच्या हृदयात ठसे, हे ज्याच्या हृदयात ठसे, नरनारायण तोच असे, नरनारायण तोच असे, लाख लाख जन माझ्यासाठी, लाख लाख जन माझ्यासाठी, जळले मेले विसरू नका, जळले मेले विसरू नका,
मीच विनविते हात जोडुनी, मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका, मीच विनविते हात जोडुनी, मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका. वाट वाकडी धरू नका. Madam and sir, please accept me as the student of Chanakya Mandal Pariwar because I have carefully studied our prospectus. I believe I have understood our vision. I want to be the professional with national character. I want to have global consciousness and competence. इस ध्येय को प्राप्त करने के लिए खुद को पहचानने का मेरा प्रयास रहेगा. मेरे कार्य क्षेत्र में उत्तमता और प्रतिभा का आविष्कार रहेगा, जिससे मुझे अपने देश, अपने लोग और मानवता की सेवा करने का सौभाग्य मिले. यासाठी चाणक्य मंडल परिवार हेच माझं घर आहे असं मानण्यात मला आनंद आहे. माझी साधना करण्याचं हेच माझं मंदिर आहे. म्हणून गुरुवर्य, चाणक्य मंडल परिवार मध्ये मजा करत आनंदानं आणि तरीही कष्टपूर्वक शिक्षण घेण्याची मला अनुमती द्या. म्हणून कृपया चाणक्य मंडल परिवार मध्ये विद्यार्थी म्हणून आपण माझा स्वीकार करा. ज्ञान मिळवण्याची आस असलेले विद्यार्थी म्हणून चाणक्य मंडल परिवार या घरात मंदिरात आलात. याचा आम्हालाही आनंद आहे. आमच्यापाशी असलेलं ज्ञान आम्ही आणखी भर घालून तुमच्याकडे सुपूर्द करू. तुम्हाला ज्ञान देण्याच्या निमित्तानं आम्हीही ज्ञान मिळवू. तुम्ही ते सर्व ज्ञान आत्मसात करून स्वतंत्र बुद्धीने संस्कृतीची समृद्धी वाढवणारे विद्यार्थी व्हा. चला आता आपण बरोबरीनेच शुद्ध आणि प्रसन्न मनाने
ज्ञान साधनेची तपश्चर्या करूया. चाणक्य मंडलच्या 4 महत्त्वाच्या कोर्सेसचे विद्यार्थी आता त्यांचं मनोगत व्यक्त करतील. MPSC कोर्सद्वारे रुणाली हरेर हिला तिचं मनोगत व्यक्त करायला बोलवतो. नमस्ते. व्यासपीठावर उपस्थित सर तसेच सर्व मान्यवर आणि समोर बसलेले माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी MPSC बॅच रुणाली हरेर हे सगळं मनोगत व्यक्त करत आहे. तसं बघितलं तर आपण 10वी 12वी नंतर अनेक क्लासेस जॉईन करतो, ते फक्त आपण विषयाला धरून असतो. पण इथे आल्यानंतर चाणक्य मंडळ परिवार या शब्दाचंच नातं तयार होतं, एकदम घरासारखं वाटतं. जसे सर सांगतात, कोर्स संपतो पण नातं नाही, हा विचार एक पॉझिटिव्ह एनर्जी देऊन जातो. मी जानेवारी बॅच तसंच हार्टबीट कोर्ससाठी इथे अप्लाय केलं होतं. त्या दरम्यान केतनदादा, मयूरदादा, रोहिणीताई, अभिजितदादा तसेच इतर फॅकल्टी ह्यांचं मार्गदर्शन मला सतत लाभलं. तसंच सांगायला गेलं तर सरांचं सत्र म्हणजेच आपल्याला आयुष्यात साधणारं गोल्डन मीनसाठी ते जे वारंवार सांगत असतात ते अनुभवायला मिळालं. माझा एक अनुभव सांगू इच्छिते. मी जानेवारी बॅचची असूनही मी 4 जूनची राज्यसेवा पूर्व परीक्षा दिली होती. त्याच्यासाठी तयारी करून घेतली होती. त्याच्यामध्ये माझ्या गुणांमध्ये वाढ दिसली, त्यामुळे मला एक खात्री वाटली की मी पुढची तयारीही चांगली प्रकारे करू शकते. तसाच दुसरा अनुभव म्हणजे परिवार हा शब्द कसा सारथी लाभला हे सांगू इच्छिते. माझ्या मैत्रिणीला परीक्षेच्या दरम्यान खूप टेन्शन आणि स्ट्रेस होतं, तिचा आत्मविश्वास ढासळला होता. त्याच दरम्यान फॅकल्टीजनी तिला दिलेलं कॉन्फिडन्स व तिचं बूस्ट केलेले आत्मविश्वास हे मी जवळून अनुभवले. शेवटीकडेच येताच आज आपण सर्व अधिष्ठान दिवसासाठी जमलेले आहोत. यासाठी अधिष्ठान मालिकेतून आपण काय शिकलो हे मी 2 वाक्यात सांगू इच्छिते. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. आपण आपले कर्म तसेच चांगल्या रीतीने व शुद्ध रीतीने करावे, हेच आपल्याला शिकायला भेटले. मला मनोगत व्यक्त करून दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद रुणाली. आता प्रिपॅरेटरी कोर्स तर्फे मयुरी नागरगोजे. Namaste. Good evening to all the dignitaries and everyone present here. I am Mayuri Nagargoje, right now student of the preparatory batch in Chanakya. From last year, I have been the student of foundation as well. Speaking with great pleasure on behalf of my complete batch. In the last week, we have been hearing Adhishtan Malika and we are surely enjoying it. Sir talked to us about Swadhyay and he very nicely defines it as learning how to learn. On the similar lines, preparatory course is about preparing how to prepare for the competitive exams. In this increasingly competitive world of these examinations, as told by all the faculties and generally believed, the most challenging part and prerequisite is understanding of the examination, which is academically and non-academically built during our course. My first encounter with Chanakya had been long, not going exactly to that, but my first experience in Chanakya was through CTS. The prelims and mains was done and my interview was taken by Renu ma'am. I was personally very overwhelmed by her personality. After the interview, I got to know that she is not just Renu Gore, but retired Major Renu Gore. With that, I understood the intensity of the place where I was and where this whole journey is heading towards. Talking of the course, we have primary modules of polity, economics, geography, and so on. Complementary to all of that, we have a regular current affairs session also. We, prior to all of this, had introductory sessions on study skills, syllabus, pattern, choosing optional, introduction to various optionals, and so on. While all of this is going on, various faculties ask us to write various questions relevant to the topic.
so that we build writing skills. This may sound a academic monotonous process, but definitely it isn't, because everyone in Chanakya focus on understanding. The insistence on understanding makes it quite enjoyable. Now moving on to the best part, I'm sure it's best part for all of us, is Dharmadhikari sir's regular sessions. With his immense knowledge and dynamic experience, I would say that he serves us a platter which is so helpful, from life to books to exams to everything. So, moving on, Chanakya provides us with lot of opportunities. Talking of one specific was the Ganpati Kam, as recently most of us must have done that. In it, I am sure most of us at least had one moment where we realized whatever sir told, faculties told, or whatever that was told in Adhishtan Malika is so crucially important, and when implemented, brings so much efficiency in the work we do. I talk of Chanakya to my college students, and when I talk, they see that I'm very attached to it and all. So, talking of what makes Chanakya Mandal Pariwar so special to me is, I think it sows a seed of self-driven consciousness in all of us to lead a meaningful life and make a difference. I pray that all of us inculcate every value and everything taught in Chanakya by Sir, especially through Adhishtan Malika, to our core and become excellent professionals with national character. Last but not the least, with best wishes to everyone here to succeed in life with flying colors, and especially to those who choose UPSC, MPSC or competitive exams as a way, I hope we all build ourselves soon to become Karyakarta Adhikaris like Vishal sir and make Chanakya Mandal Pariwar proud. Thank you. आता फाउंडेशन कोर्स तर्फे मुक्ता नामजोशी. नमस्कार, माझं नाव मुक्ता वरद नामजोशी. मी चाणक्य मंडल परिवारमध्ये फाउंडेशन कोर्सची विद्यार्थिनी आहे. तर मी जेव्हा सुरुवातीला चाणक्यमध्ये आले तेव्हा मला फार काही माहिती नव्हतं ह्याच्याबद्दल. असं होतं की UPSC MPSCची अकॅडमी आहे, कायच असेल, नुसता अभ्यास असेल, मजा मस्ती सगळं बंद आता. पण जशी मी इथे रुळायला लागले हळूहळू, तसं बऱ्याच गोष्टी मला नव्याने कळायला लागल्या. आणि काही गोष्टी अशाही होत्या जेव्हा रिअलाईज व्हायला लागल्या की अरे हे तर आपल्याला माहिती होतं, पण त्या गोष्टींची ग्रॅव्हिटी लक्षात यायला लागली. जसं की धर्माधिकारी सरांच्या प्रत्येक सेशनमध्ये ते जे काही बोलतात ते प्रत्येकच वाक्य बुकमध्ये हायलाईट करून ठेवावं असं वाटायचं. आणखीन इथे मला असं कळालं की तर्कशुद्ध आणि स्वतंत्र विचारांना फार महत्त्व दिलं जातं. माझ्या तोंडून एवढं मराठी येणंसुद्धा इथेच घडलं. धर्माधिकारी सरांचं सेशन अटेंड करून मला बऱ्याच म्हणजे माझ्यामध्ये बराच फरक पडला पर्सनल आयुष्यामध्ये सुद्धा, असं आई बाबा म्हणाले. पण मलाही वाटतं म्हणजे मला आधी असं वाटायचं की माझे विचार जर कोणाला पटत नसतील तर ते चुकीचे आहेत का. पण इथे आल्यावर मला असा विश्वास मिळाला की जरी आपले विचार दुसऱ्यांना पटत नसतील, पण आपण ठाम राहिलो त्यांच्यावरती आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहिलो तर आपल्याला यश नक्कीच मिळेल. सुरुवातीचं आमचं सत्र वारजेच्या ऑडिटोरियममध्ये झालेलं. तर तिथल्या डायसवर लिहिलेलं की दिस इज नॉट जस्ट अ क्लास बट अ फॅमिली, आणि असे बरीच वाक्य होती. पण त्यावेळेला मला असं वाटलं की हां, जाहिरातबाजीचा भाग असावा मे बी. पण जसं मी इथे रुळायला लागले तसं कळायला लागलं की ह्या वाक्यांना रोज इथे जगण्याचा प्रयत्न केला जातो. आणि शेवटचं सांगायचं म्हटलं तर ही चाणक्य मंडल परिवारमध्ये जी आता फॉर्मली बोललं तर सिस्टीम जी तयार केली आहे ती सिस्टीम खूप विचार करून तयार केली आहे असं मला पहिल्याच थोड्या दिवसात लक्षात यायला लागलं. कारण कितीही चांगली सिस्टीम असली तरी त्यामध्ये चुका किंवा खोट निघतातच. पण त्या चुकांना कसं ॲक्सेप्ट करायचं, कसं समजायचं आणि त्यांना कसं करेक्ट करायचं हे सुद्धा त्या सिस्टीमने शिकवलं पाहिजे. आणि हे सगळं करण्याचा खूप चांगला एफर्ट चाणक्य मंडल परिवार घेत होतं. आणि आत्तापर्यंत तर माझ्यामध्ये म्हणजे त्या सिस्टीममुळे खूपच फरक पडला आहे असं वाटतं. तर मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देते. धन्यवाद.
धन्यवाद मुक्ता. चाणक्य मंडल ही कार्यकर्त्यांची संघटना आहे. म्हणजे आपल्याकडे एक सिस्टम असते, त्याला बॅच कोऑर्डिनेटर म्हणतात. म्हणजे मागच्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांनी कोर्स पूर्ण केला आणि अर्थात तो कोर्स उत्तमरित्या पार केलेला असावा लागतो, यांना जे तुम्ही पुस्तकांमधनं थिअरी शिकलात त्याचं जर आता प्रॅक्टिकल अनुभव घ्यायचा असेल तर पुढच्या वर्षी चाणक्यमध्ये कार्यकर्ता म्हणून येण्यासाठी निमंत्रित केलं जातं. 1 वर्ष ज्या कार्यकर्त्यांनी उत्तमरित्या जबाबदारी पार पाडलेली असते अशांना आपण पुढच्या वर्षीच्या अधिष्ठान दिवसाला वर्क एक्सपिरियन्स सर्टिफिकेट देतो. असंच मागच्या वर्षी गेलं अख्खं वर्ष ज्यांनी दिलेली जबाबदारी उत्तमरित्या पार पाडली अशा विद्यार्थ्यांना आता आपण सर्टिफिकेट देणार आहोत. मी एक कार्यकर्त्याला स्टेजवर बोलवीन. मी धर्माधिकारी सरांना विनंती करतो की त्यांनी कृपया त्या कार्यकर्त्याला सर्टिफिकेट द्यावं. पहिले मागच्या वर्षीच्या फाउंडेशन कोर्सची कोऑर्डिनेटर राजलक्ष्मी जेधे. त्याच्यानंतर मागच्या वर्षीच्या UPSC बॅचची कोऑर्डिनेटर सोनाली भोसले. प्रिपेरेटरी कोर्स कोऑर्डिनेटर तन्मय दामधर. फाउंडेशन बॅच कोर्स कोऑर्डिनेटर नागेश्वर ओझारकर. MPSC बॅच कोऑर्डिनेटर श्रद्धा कोंडुस्कर. हिनी स्वतः कोऑर्डिनेटर असताना MPSCची प्रिलिम्स क्लिअर केलेली आहे, त्यामुळे सगळ्यांनी पुन्हा एकदा तिच्यासाठी टाळ्या वाजवा. प्रिपेरेटरी बॅच कोऑर्डिनेटर अतुल सूर्यवंशी. आणि कंबाईन बॅचचा कोऑर्डिनेटर ओमकार आव्हाळे. आता कार्यकर्त्यांच्या द्वारे मी मुक्ता भामरे हिला आपलं मनोगत व्यक्त करायला बोलतो. आदरणीय धर्माधिकारी सर, पूर्णाताई, विशाल सर, रोहिणीताई आणि इथे उपस्थित सर्व फॅकल्टी आणि माझे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आज अधिष्ठान दिवस. सर नेहमीच सांगत असतात, अधिष्ठान म्हणजे प्रारंभ करणे, शिक्षणाचा स्वतःच्या चारित्र्य जाणीवपूर्ण घडवायचा प्रारंभ. माझ्या चारित्र्य घडवायला सुरुवात झाली ती म्हणजे 22 जुलै 2018. खरं तर जेव्हा मला सांगितलं गेलं की सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मला माझं मनोगत व्यक्त करायचं आहे, तेव्हा मी खूप एक्सायटेड झाले आणि कन्फ्युज्डही होते की 6 वर्षांचा प्रवास 3 मिनिटात कसा मांडायचा. मला आजही माझा फाउंडेशन कोर्सचा पहिला दिवस आठवतो आणि आज मी कार्यकर्ता म्हणून तुमच्यासमोर उभी आहे आणि सर्वांच्या वतीने काही शब्द बोलू इच्छिते. कार्यकर्ता म्हणून इथे वावरताना खूप गोष्टी शिकायला मिळतात जे कुठलाही कोर्स शिकवत नाही. इथे असलेली शिस्त म्हणजे सर्व सत्र वेळेवर चालू करणे, ग्रुप्सवर लिंक्स पाठवणे, टाईमटेबल्स नियमितपणे पाठवणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कुठेही कसलीही गडबड न होऊ देणे. ह्या सर्व गोष्टी आम्ही जवळून पाहत आलो आहे आणि हेच शिस्त आत्मसात करायचा प्रयत्न करत आलो आहे. इथे वावरताना कार्यकर्ता असल्याचं भान जाणवतं. कार्यकर्ता शब्दाला खूप मोठा अर्थ आम्हाला चाणक्य मंडळ परिवारात असल्यावर समजला. मी इथे फाउंडेशन कोर्स केलेला आहे आणि जे मॅनेजमेंट स्किल्स मी शिकली आहे, लिडरशिप स्किल्स शिकली आहे, हे सर्व मला कार्यकर्ता झाल्यावर कामी येतात. आणि जसं सिद्धार्थ दादा म्हणतच राहतो, कार्यकर्ता होणे म्हणजे फाउंडेशन 2.0 कोर्स करणे आहे. दादा एकदम खरं आहे. मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने सर, ताई आणि सर्व फॅकल्टींना हे प्रॉमिस करते की आम्ही सर्व सरांच्या मनातील उत्कृष्ट कार्यकर्ते व्हायचा प्रयत्न करत राहू. कविवर्य कुसुमाग्रजांची सुप्रसिद्ध कविता, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. सर, मी जेव्हा ही कविता ऐकते तेव्हा माझ्या डोळ्यांसमोर सर म्हणून तुमचंच प्रतिबिंब उभं राहतं. सर, असाच हात पाठीवर कायम असू द्या. रोहिणीताईंबद्दल मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. चंद्रशेखर सर रोहिणीताईबद्दल एक वाक्य बोलले होते की त्यांना रोहिणीताईमध्ये सुधा मूर्ती दिसतात.
ताई मला हे खरंच वाटतं. ताई खरंच आम्हाला मोठ्या बहिणीसारखी सांभाळून घेते, समजून घेते. सिद्धार्थ दादा, केतन दादा, पूजा ताई आणि इथं सर्वच फॅकल्टी आमच्यासाठी नेहमी खंबीरपणे उभी असते आणि आमची सर्वांची सपोर्ट सिस्टीम आहे. शेवटी मी हे नेहमी म्हणतच आली आहे की चाणक्य मंडल परिवाराने मला माझं सर्वस्व दिलं आणि खरंच सर्वस्व दिलं आहे मला. या परिवारामध्ये मला सामावून घेतल्याबद्दल, खूप खूप प्रेम दिल्याबद्दल आभार मानत नाही, पण आयुष्यभर ऋणी राहील. जाता जाता इतकंच सांगेल की आपल्या प्रार्थनेच्या शेवटच्या 2 ओळी, जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला, हे आम्ही सर्व कार्यकर्ते आमच्या मनाशी घट्ट बांधून देशाची सेवा आयुष्यभर करत राहू. धन्यवाद. आपल्या सर्वांचीच लाडकी रोहिणीताई हिनी नुकतंच ॲग्रिकल्चर या सब कॉम्पोनंटवर एक पुस्तक लिहून पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे ह्याच निमित्ताने आपण त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला थोडा वेळ देणार आहोत. MPSC आणि UPSCच्या GS 1 आणि 3 सब कॉम्पोनंट्समध्ये ॲग्रिकल्चर हा एक अतिशय महत्त्वाचा विषय असतो. आत्तापर्यंत या विषयाबद्दलचं क्वालिटी स्टडी मटेरियल कुठेच उपलब्ध नव्हतं. त्यामुळे रोहिणीताईने ते स्वतःवर घेऊन एक अतिशय खरं म्हणजे शिकायला त्रास देणारा विषय जर योग्यरित्या शिकवला नाही अशावर उत्कृष्ट पुस्तक लिहिलेलं आहे. याच्यामध्ये ॲग्रिकल्चरमधल्या कन्सेप्ट्स, भारताच्या शेती क्षेत्रासमोरच्या समस्या, त्यांचं ॲनालिसिस आणि तरीही हे सगळं एक्झाम ओरिएंटेड ठेवून एकाच पुस्तकामधून तुम्हाला आन्सर रायटिंगला पण मदत होईल आणि तरी प्रिलिम्समध्ये जे फॅक्च्युअल प्रश्न येतात त्याची पण उत्तरं देता येतील, असं सर्व एकूण मिळून एकत्रितच पुस्तक आहे ते. रोहिणीताईबद्दल तुम्हाला सर्वांना काही फार वेगळ्यांनी सांगण्याची गरज नाही, तरी ताईची पुन्हा एकदा ओळख करून देतो. ताई म्हणजे चाणक्य मंडलची फॅकल्टी आणि विश्वस्त. अनेक वेळेला UPSCची मेन्स दिलेली आहे. MPSCमधनं सिलेक्टसुद्धा झाली होती आणि सिलेक्शनच्या वर्षी महाराष्ट्रामधून मुलींमध्ये रँक 2 होता. तरी तिला नायब तहसीलदार ही पोस्ट मिळाली होती. पण ताईचा एकूण मिळून टॅलेंट आणि आवाका लक्षात घेता ताईनी ती पोस्ट जॉईन न करता आता पूर्ण वेळ चाणक्याला सोपवून द्यायचं असा निश्चय केला. चाणक्यमध्ये ताई UPSC आणि MPSC या दोन्ही कोर्सेसवर आणि प्रिपरेटरी पण अर्थात जॉग्राफी आणि एन्व्हायरमेंट हे 2 विषय शिकवते. मी विशाल सर, धर्माधिकारी सर आणि सर्व इतर फॅकल्टींना विनंती करतो की त्यांनी कृपया रोहिणीताईच्या पुस्तकाचं प्रकाशन करावं. रोहिणीताईंनी हे पुस्तक कोणत्या दिवसात केलं? 9वा महिना चालू आहे तिला आत्ता. कुठल्याही दिवशी पेढे आणि बर्फी ती देऊ शकते. कारणं सांगणारे, मला हे का जमलं नाही हे सांगणारे वाटेल ती कारणं सांगत असतात. कारणं सांगायची तर तिला केवढं मोठं कारण होतं, पण हे ह्याच काळात, याच 9 महिन्यात तिने हे पुस्तक पूर्ण केलंय, म्हणून खास कौतुक माझ्याकडनं. चालू वर्षीच्या UPSC कोर्सला हे पुस्तक तुमच्या अभ्यास साहित्यामध्ये दिलं जाणारच आहे. आपल्या इतर विद्यार्थ्यांच्यासाठी आजच्या दिवसासाठी हे पुस्तक सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध असेल. चाणक्य मंडलच्या वेबसाईटवर आणि वास्तूमध्ये हे लवकरच पुस्तक उपलब्ध होणार आहे. आता मी या पुस्तकाची लेखिका, आपल्या सर्वांची लाडकी रोहिणीताई हिला आपलं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो. ॲक्च्युली पुस्तकाकडे जाण्याच्या आधी चाणक्य मंडल परिवारची फॅकल्टी म्हणून मी तुमच्याशी बोलणार आहे. सर्व फॅकल्टी जे आपले इथे उपस्थित आहेत त्यांच्या वतीने मी आधी तुमच्याशी बोलणार आहे. अधिष्ठान दिवसाच्या आजच्या निमित्ताने गुरुजनांनी केलेला स्वीकार आणि शुभेच्छांचा उच्चार आपण सर्वांनी ऐकलात. हे फक्त शब्द नाही आहेत,
यातला प्रत्येक शब्द आणि शब्द हा चाणक्य मंडल परिवारमध्ये काम करताना पाळला जातो. एक उत्तम शिक्षक कसा असावा याबद्दल सरांनी आम्हाला काही सूत्र घालून दिलेली आहेत. त्यात आम्ही शिकवत असलेल्या विषयावरची जबरदस्त पकड, आपापल्या विषयामध्ये अद्ययावत असणं, वेगवेगळ्या नवीन नवीन पद्धती शिकवण्याच्या शिकून घेणं, प्रत्येक तासाच्या आधी नव्याने त्याच विषयाची पुन्हा तयारी करणं आणि खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं सर्वोच्च स्थानी सरांनी ज्या सूत्राला ठेवलं आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांबद्दल असणारं प्रेम आणि जिव्हाळा. या सर्व सूत्रांची जाणीव मनामध्ये ठेवत आम्हीसुद्धा अधिकाधिक उत्तमपणे तुमच्यासोबतच ज्ञान मिळवत तुमच्या ज्ञानात भर घालण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू असं आज फॅकल्टींच्या वतीने मी सगळ्यांना सांगू इच्छिते. आजच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना सर्व फॅकल्टींकडनं आणखीन एका गोष्टीची जाणीव मला करून द्यायची आहे. दिवसेंदिवस विद्यार्थ्यांमध्ये समोर आलेल्या परिस्थितीला घाबरणं, पटकन एखाद्या गोष्टीला रिॲक्ट करणं, चिडचिड करणं, कॅज्युअल ॲप्रोच आणि एकूणच नकारात्मक विचार आणि नकारात्मक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये वाढताना आम्हाला जाणवतो आहे. स्पर्धा परीक्षांपासून ते जीवनाच्या कुठल्याही टप्प्यांपर्यंत जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर या नकारात्मकतेला बाजूला सारून सकारात्मक दृष्टिकोन अंगामध्ये आपल्याला बांधवावा लागणार आहे. अगदी चाणक्य मंडल परिवारच्या स्थापनेपासून ते आत्तापर्यंत या प्रकारच्या परिस्थितीला हाताळण्यासाठी विद्यार्थ्यांवर कुठल्या प्रकारचे संस्कार केले जावेत याचा सखोल विचार करून तुमच्या सर्व कोर्सेसचं डिझाईन सर आणि ताईंनी 1996 पासून राबवलेलं आहे. त्यातल्या प्रत्येक ॲक्टिव्हिटी आपण का घेतो, अगदी तुमच्या लिव्ह ॲप्लिकेशनपासून ते आत्ता विद्यार्थ्यांच्या मनोगतामध्ये याचा उल्लेख झाला ते म्हणजे आपलं अधिष्ठान मालिकेची सर्व सत्र, इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण चाणक्यमध्ये ह्या गोष्टी घेत असतो. आणि त्यामुळे या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही मनापासून सहभागी व्हा. जर तुम्हाला याबद्दल कुठेही काहीही शंका वाटल्या तर फॅकल्टी म्हणून आमच्याशी चर्चा करायला या सर्व गोष्टींसाठी आम्ही तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध असणार आहोत. आता आज जे पुस्तक आपण विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलं, इंडियन ॲग्रिकल्चर, याच्याकडे वळते. हे पुस्तक विद्यार्थ्यांच्या हातात देताना अतिशय आनंद होतो आहे. UPSCची मुख्य परीक्षेचा GS1 आणि GS3 आणि 2025 पासून लागू होणारा MPSCचा मुख्य परीक्षेचाच भाग GS1 आणि GS3 यांच्यासाठी एकूणच कृषी आणि भारतीय कृषी व्यवस्थेसमोर असणारे प्रश्न हे सगळ्यांवरती प्रश्न विचारले जातात. पूर्वपरीक्षेसाठी सुद्धा याचं महत्त्व आहे. या घटकासाठी एकत्रित असं अभ्यास साहित्य विद्यार्थ्यांसाठी असणं आवश्यक होतं. खरं म्हणजे अभ्यास करण्यासाठी आवश्यक असणारं हे पुस्तक, आणि भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे प्रशासनात जाऊन ज्या लोकांसाठी तुम्ही काम करणार आहात त्यातला एक सगळ्यात मोठा घटक हा शेतकरी असणार आहे. आणि त्यामुळे एकूणच भारतीय कृषी व्यवस्था समजून घेतलीत तर आत्ताचा अभ्यास आणि एकूणच प्रशासनात गेल्यानंतरचं तुमचं काम, ह्या दोन्हींसाठी आत्ताचं आपलं हे इंडियन ॲग्रिकल्चर हे पुस्तक आपल्या विद्यार्थ्यांसाठी वन स्टॉप सोल्युशन ठरेल अशी आशा बाळगते. या पुस्तकाच्या कामात ज्यांचा वाटा आहे आणि त्याहीपेक्षा खूप महत्त्वाचं म्हणजे माझ्या एकूण जडणघडणीमध्ये ज्यांचा वाटा आहे, अशा सगळ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मी आज घेणार आहे. सगळ्यात आधी आपल्या सर्वांचेच गुरु धर्माधिकारी सर, आज जे मी करू शकली आहे सगळ्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती सरांच्या पाठिंबा आणि प्रोत्साहन याच्यामुळेच हे सगळं करू शकलेली आहे. ज्यांचा उल्लेख केल्याशिवाय मला पुढे जाताच येणार नाही, ज्या आत्ता उभ्या होत्या, धर्माधिकारी सरांच्या सुद्धा बॉस ज्यांना आम्ही सगळे म्हणतो, पूर्णाताई धर्माधिकारी, एकूणच चाणक्यमध्ये जे काही मी मागच्या 10 वर्षांमध्ये काम केलं आहे आणि काम करताना अनेक ज्या सगळ्या गोष्टी शिकली आहे ह्या सगळ्या ताईंकडनंच शिकलेली आहे. त्यामुळे आत्ता पण जे जिद्दीने आणि चिकाटीने मी हे काम सगळं पुस्तकाचं एकूण सेशन्स आणि हे सगळे घेऊ शकले, मला वाटतं ह्यात सगळ्यात मोठा वाटा ताईंचा आहे. त्यामुळे थँक्यू मी नक्की म्हणणार नाही यांना, यांच्या ऋणात राहणं दोघांच्या मी नक्की पसंत करीन.
आज स्टेजवर उपस्थित असलेले सर्व फॅकल्टी, आपली ही सगळी कोर टीम ज्यांची ओळख करून देण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही आहे, सिद्धार्थ, अभिजित, स्वप्नील, केतन, मयूर यांच्यापासून हे सगळे पाठीमागचे फॅकल्टी यांनी या सगळ्या पुस्तकं, आपले सगळेच फॅकल्टी कंटेंट रायटिंग आणि एकूण पुस्तकांमध्ये खूप मदत करतात, यांनी ती केली आहे. पण त्यात विशेष म्हणजे ज्याच्याशिवाय हे पुस्तक पूर्ण होऊ शकलं नसतं, डोक्यावर बसून ज्यांनी हे पुस्तक पूर्ण करून घेतलं तो म्हणजे केतन. रात्री 3-3 वाजेपर्यंत पण जो सोबत बसला असा मयूर सुद्धा. आणि या पुस्तकाच्या कंटेंट रायटिंगमध्ये ज्यांनी सर्वात जास्त काम केलं मनापासून असा राहुल रोशन, आपलाच फॅकल्टी पूर्ण वेळचा. यांचं सगळ्यांचं पण खूप योगदान आहे. चाणक्यच्या या परिवारासोबतच माझा घरचा सर्व परिवार, या परिस्थितीत सर्व काळ माझ्यासोबत खंबीरपणे उभा असणारा माझा नवरा अनिल आज इथे कामामुळे येऊ शकला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताईंनी ज्याची आठवण करून दिली की पोटात असताना ज्यांनी मला अतिशय ताकदीने, अतिशय प्रेरणा देऊन हे काम करायला लावलं असं माझं बाळ आणि तुम्ही सर्व विद्यार्थी. सर्वांप्रतीच कृतज्ञता व्यक्त करते आणि थांबते. थँक्यू. आता आपण जाणार आहोत विशाल सरांचं मनोगत ऐकण्याकडे, पण त्याच्या आधी मी धर्माधिकारी सरांना विनंती करतो की त्यांनी विशाल सरांचा कृपया सत्कार स्वागत करावं. विशाल सरांना विनंती करतो त्यांनी कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं. चाणक्य मंडल परिवारातल्या आजच्या या वर्षीच्या अधिष्ठान दिवसानिमित्त आज इथे उपस्थित आपल्या सर्वांचे वंदनीय धर्माधिकारी सर, पूर्णाताई, चाणक्य मंडल परिवाराचे विश्वस्त आणि फॅकल्टीज आणि चारही कोर्सेसमध्ये चाणक्य मंडल परिवारामध्ये आलेले सर्व नवीन विद्यार्थी, खूप वर्षानंतर इनफॅक्ट पहिल्यांदाच अधिष्ठान दिवसाचा कार्यक्रम अटेंड करण्याचा योग आला आहे माझा. मी सरांना म्हटलं, कारण बऱ्याच वेळेस संकल्प दिवसांच्या कार्यक्रमाला येणं झालं माझं. पहिल्यांदाच अधिष्ठान दिवसाच्या या कार्यक्रमात उपस्थित राहून आपल्यासमोर बोलताना खूप एक वेगळा अनुभव आहे. सरांनी जसं काही वक्त्यांनी सांगितलं, खूप विचारपूर्वक प्रत्येक गोष्टीची मांडणी केली आहे की लगेच संकल्प घ्यायचा नाही आहे. पहिल्यांदा अधिष्ठान स्वतःच्या अभ्यासाचा असेल, स्वाध्यायाचा असेल, चाणक्य मंडल परिवार कशासाठी आहे, कुठल्या मूल्यांना घेऊन हे संघटन चालू आहे, याचा थोडासा अनुभव घेऊन काही महिन्यानंतर जेव्हा तुम्ही संकल्प घेताल स्वतःच्या जीवनाविषयी, स्वतःच्या करिअरविषयी, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जर आले आणि अधिकारी झाले तर सार्वजनिक जीवनाविषयी किंवा स्वतःच्या कर्तृत्वाविषयी, ह्या सगळ्यांचा विचार करून सरांनी ही मांडणी केली आहे. आणि ते अधिष्ठान स्वातंत्र्य देवतेच्या विनवणीने आहे. सरांनी सांगितलं 50 वर्ष झाली असताना ही कविता कुसुमाग्रजांनी लिहिली ना, आता 75 वर्ष झाली आहेत आणि अजून 25 वर्षानंतरही आपण त्यातले जे मुद्दे आहेत, त्या कवितेतले जे विचार आहेत ते तेव्हाही रेलेव्हंट राहणार आहेत का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारत असतो. मला आठवतं, मी जेव्हा 2004-05च्या आसपास आयएएस झालो त्यावेळेस डॉक्टर APJ अब्दुल कलाम आपले राष्ट्रपती होते आणि त्यावेळेस ते इंडिया 2020 म्हणून त्यांनी व्हिजन मांडली होती की कसं 2020मध्ये भारत एक महासत्ता होईल किंवा एक मोठी पॉवर होईल वगैरे. आणि आज 2023मध्ये जेव्हा आपण आपल्या देशाकडे पाहतो तरी if I ask myself after whatever 18-19 years, when I look back or when I look at present India, I still feel that in our lifetime till 2047 or maybe till 2075, whether we will achieve the kind of vision or dream that we have for India.
सर ज्या तळमळीने चाणक्य मंडलचे सरांनी सुरू केलं आहे हे सगळ्यांनी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. वर्करनी तुम्हाला वाटेल की मी एका कोचिंग क्लासलाच ॲडमिशन घेतलं आहे, मे बी फाउंडेशन कोर्स, प्रिपरेटरी, UPSC, MPSC, आणि त्याला थोडंसं वेगळं स्वरूप आहे. अधिष्ठान दिवस, संकल्प दिवस, परिवार, शिस्त, राष्ट्रीय चारित्र्य वगैरे वगैरे. थोडंसं तुम्हाला हे जार्गन वाटेल सुरुवातीला, पण जसजसं तुम्ही पुढील वर्ष 2 वर्ष इथे संपर्कात राहताल, कोर्सेस कंप्लीट करताल, बाहेर जाताल, 5 वर्षाने 10 वर्षाने मे बी यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून तुम्ही एकमेकांच्या संपर्कात राहताल, सरांच्या संपर्कात राहताल, चाणक्य मंडलला मध्ये आधी तुमची भेट होईल. बट जे म्हणतात ना की जो संस्कार इथे दिला जातोय, इट विल स्टे विथ यू अँड वन डे यू विल रिअलाइज meaning of each and every word that is uttered here, each and every act that is done here. तुम्ही जेव्हा समाजामध्ये जाताल, देश परिस्थिती समजून घेताल, त्यावेळेस तुम्हाला समजायला सुरुवात होईल की हे फक्त शब्द नाही आहेत. Why it is so badly required. We talk here about being professionals with national character. Why it is so badly required. I am not just talking about IAS or IPS or MPSC or UPSC. तुमच्यातले बरेच जण डॉक्टर्स होतील, इंजिनियर्स होतील, आर्ट्समधून शिक्षक होतील, वेगवेगळ्या करिअर्समध्ये जातात. पण आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पाहतो की त्या करिअरमध्ये गेल्यानंतर वर्करनी बऱ्याच वेळेस समाजात जे खूप मोठ्या स्थानावर पोचले, खरोखर त्यांचं चारित्र्य हे देशहिताच्या समर्पक आहे का, समाजहिताच्या समर्पक आहे का, ते तो विचार करतायत का की आपण केलेली प्रत्येक कृती ही समाजाच्या किंवा देशाच्या हितातली आहे का किंवा नाही, वैश्विक हिताची आहे का. आणि बऱ्याच वेळेस आपण ही विसंगती पाहतो. तुम्ही न्यूजपेपर्स, TV चॅनल्स, न्यूज चॅनल्स सगळं काही पाहत असताल, विचार करत असताल. एक जण म्हटली इथे की मी जरा वेगळा विचार करते, इतरांना पटते का नाही माहीत नाही. इनफॅक्ट यू आर मोस्ट वेलकम हिअर. चाणक्य मंडल आय फील इज अ प्लेस वेअर इंडिपेंडंट थॉट इज गिवन अटमोस्ट इम्पॉर्टन्स. आपल्यातल्या प्रत्येकाचं मत कितीही वेगळं असू दे. In fact, Mark Twain said once, if you find yourself on the side of majority, I think it is time to pause and reflect. कारण बऱ्याच वेळेस majority opinion may not be right. Whatever is popular may be sometimes wrong. I think it's very important that each and everyone who enters portals of this hallowed institution, this sacred institution, vows to himself or herself that I'll think independently. I'll think over each and every issue that faces me, that faces society, that faces my own life and so on. And that's when you actually deserve to be called as student of Chanakya Mandal or a member of Chanakya Mandal Pariwar. चाणक्य मंडल परिवाराचे सदस्य फक्त इथे सबस्क्रिप्शन घेऊन, फी भरून, एखादा कोर्स करून नाही होत. I think it's a lifelong journey and we have to live up to those values to be really called as member of this Pariwar. आपल्या फॅमिलीमध्ये असंच असतं ना, आपण ज्या फॅमिलीमध्ये मोठे झालो, आईवडिलांनी जे काही संस्कार दिले त्यांना घेऊन आपण पुढे चालतो आणि मगच आपण त्या परिवाराचा, त्या फॅमिलीचा खरा एक सदस्य आहे असं आपण म्हणतो, अदरवाईज नॉट. इनफॅक्ट आज तुमच्याशी बोलताना ना म्हणजे आपण होम पिचवर बॅटिंग करतो असं वाटतं, कारण बऱ्याच कार्यक्रमांना जाणं होतं, पण घरी आल्यासारखं जेव्हा वाटतं किंवा तुमच्याशी मन मोकळेपणाने बोलताना मी एक काय IAS ऑफिसर आहे वगैरे वगैरे ते बाजूला ठेवून तुमच्याशी मन मोकळेपणाने बोलतोय, ती लिबर्टी मी घेतो. सरांच्या सानिध्यात, ताईंच्या सानिध्यात ती लिबर्टी मी घेतो. आय एम पार्ट ऑफ दिस फॅमिली, सो आय एम टॉकिंग टू अदर फॅमिली मेंबर्स. सो वी आर ॲट होम, फील ॲट होम अँड लेट्स टॉक अँड थिंक अबाउट फ्यू इश्यूज दॅट फेस अस. आज अधिष्ठान दिवसाला येताना तुमच्याशी काय बोलावं याचा मी विचार करत होतो. माझ्या मनात आले की 5 प्रवास तुमच्यासमोर मांडावेत. And so my talk will be extempore, you can say. It will roam around in different directions and it's up to you how you take it. पण जे 5 प्रवास आहेत ते, एक प्रवास आहे सरांचा, एक प्रवास आहे चाणक्य मंडलचा, एक प्रवास आहे माझा स्वतःचा, एक प्रवास आहे आपल्या देशाचा, आणि या 4हीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला प्रवास आहे तो तुमचा, प्रत्येकाचा वैयक्तिक, your own story. So there are 5 stories, 5 journeys that we are going to talk about. सरांनी जेव्हा 96 मध्ये
आयएएसचा राजीनामा दिला, चाणक्य मंडल परिवार सुरू केला. पुण्यामध्ये इट वॉज अ टोटली डिफरंट क्रेज मुलांमध्ये. माझाच एक मित्र इथे पहिल्यांदा जॉईन झाला फाउंडेशन कोर्सला. मला त्याचा हेवा वाटायला सुरुवात झाली. अँड आय केप्ट हिअरिंग अबाउट सर. दॅट वॉज 97-98. FY मध्ये. अँड दॅट वॉज अ पिरियड. मी सासवडचा आहे पुण्याजवळ. फर्ग्युसन कॉलेजला नंतर 10वी नंतर आलो. अँड दोज 2 years 11वी-12वी हे खूप निराशेचे होते, न्यूनगंडाचे होते. यू कॅन से दॅट इट वॉज लाईक there is nothing more to lose in life. You can imagine, you think it's end of life. And I also had kind of spiritual sickness from my 8th standard, you may say, that why am I here for? In fact, जेव्हा सिद्धार्थ मला म्हटला की जरा आपल्या फाउंडेशनच्या मुलांशी बोलायचं आहे, त्यावेळेस मी म्हटलं की नाही, मला सगळ्यांशी बोलायला आवडेल एकाच वेळेस. अँड what topic we should keep? I said, why you are here at Chanakya Mandal. I think that topic I want to talk to all the students. तुम्हाला सगळ्यांना वाटलं पाहिजे ना, मी इथे का आली आहे, का आले? इज इट जस्ट फॉर सम कोर्स? नो, आय थिंक नॉट. इफ युअर कमिंग हिअर डझंट ट्रान्सफॉर्म युअर लाईफ, देन इट्स नॉट वर्थ इट. प्लीज अंडरस्टँड दिस. आपण म्हणतो ना प्रिलिम कशासाठी आहे? जनरली इन्फॉर्मेशनचा त्याच्यामध्ये अभ्यास आहे. मेन्स कशासाठी आहे? जी काही इन्फॉर्मेशन आपण गॅदर केली त्याचं नॉलेजमध्ये थोडं रूपांतर झालं आहे का हे पाहण्यासाठी. इंटरव्ह्यू कशासाठी आहे? विजडम. वेदर दॅट नॉलेज हॅज डिस्टिल्ड ॲज विजडम. त्याच्या पुढे जाऊन वेन यू गेट इन टू सम सर्व्हिसेस और इन एनी अदर करियर, वेदर यू आर रिअली इन्स्पायर्ड. Chanakya Mandal is a place where you actually can get inspired, and that's the purpose of it, not just doing a routine job or routine business or routine activity. Here you come to get inspired to be the best self, inspired to give your best to the society, to the country, inspired to be a global citizen with a global consciousness, with global competence. आणि त्याच्याही मी पुढे जाऊन सांगेन, that inspiration must lead to transformation. Whether you are able to transform yourself, maybe now, after 5 years, after 10 years, it's very important. Whether you are continuously working on yourself and transforming yourself as the life unfolds before you. And that's why you are at Chanakya Mandal. आपण जे म्हणतो ना, स्वतःला ओळखा. शब्द किती साधेत ना, स्वतःला ओळख. हो, ओळखते मी, माझं नाव, गाव, आई, वडील, कुटुंब. नो, दॅट्स अ व्हेरी सुपरफिशियल डेफिनेशन ऑफ नोईंग वन सेल्फ. द आयडिया इज टू ट्रिगर अ थॉट. आज रात्री जर घरी गेले आणि तुम्ही झोप तुमची उडली पाहिजे घरी गेल्यावर. अँड यू शुड स्टार्ट थिंकिंग, वाय एम आय हिअर फॉर? माझा जन्म झाला, मी मोठे झाले, आईवडिलांनी ढकललं शाळेत, गेले शाळेत, मग ढकललं कॉलेजमध्ये, गेले कॉलेजमध्ये. आता म्हणतात एक नोकरी करणं आवश्यक आहे, म्हणून UPSC MPSC चांगली म्हणून घेतलं ॲडमिशन, इथे आले. इथे इज युअर लाईफ स्टोरी सो कॅज्युअल और सो सिम्पल, सो सुपरफिशियल? आय थिंक इट्स नॉट. आपल्यातल्या प्रत्येकामध्ये ईश्वराने खूप काही वेगळं दिलेलं आहे, खूप काही वेगळं दिलेलं आहे, पण आपण ते अनकवर करायचा प्रयत्नच करत नाही. अँड दिस इज द प्लेस which wants you to trigger that thought, make you restless. You should lose your sleep and you should start thinking, why am I here for? मी चाणक्य मंडलमध्ये सुद्धा आहे. माझं 1 किंवा 2 वर्ष देते, का देते? किंवा मी UPSC MPSCचा अभ्यास करते, का करते? Is it a joke that out of our small life of 70-80 years, we end up spending 5, 10, 15 years just for preparing for an exam? No. I think we must crack, if at all we are preparing for exams like UPSC, MPSC, we must crack it as early as possible and then get into the action, right? तर ती क्लॅरिटी आपल्याला केव्हा येईल? आपल्या अभ्यासाच्या प्रिपरेशनमध्ये केव्हा येईल ती क्लॅरिटी किंवा तो फोकस किंवा तो रिझल्ट केव्हा येतो? जेव्हा आपल्यामध्ये ही स्पष्टता असते की मी हे का करते, मी माझा अभ्यास का करते, मी नोकरीसाठी प्रयत्न का करते, पुढं मला कशा प्रकारचं काम करायचं आहे, मला माझं आयुष्य कसं घडवायचं आहे. हा जो प्रवास आहे ना, हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो सर्वात जास्त आनंददायी आहे. म्हणजे जर मला विचारलं तर आता IAS मध्ये 18 वर्ष झाली, पण त्याच्यापूर्वीची जी 2-3 वर्ष होती ना अभ्यासाची किंवा कामाची किंवा इतर, ती खूप फुलफिलिंग होती. खूप त्यातनं आनंद मिळाला आहे, खूप शिकायला मिळालं आहे, खूप ग्रो झालो आहे. सो यू गॉट टू बी hungry, you got to be foolish.
and really be inspired and ready to transform yourself. And that responsibility only you can take for yourself. Nobody else can. आत्तापर्यंत आई वडिलांनी गुरुजनांनी केलं, पण now you are all 18, 20, 22, 25. This is the time that you have to take charge of your life. And if you are ready to take charge of your life, you are welcome to Chanakya Mandal. This organization, this institution, this Pariwar is driven by that ideal to make India great again, to get its rightful place in the comity of nations. And that would happen only when we will have transformed individuals. Mobs do not make a country. आपल्यातले प्रत्येक जण, आणि हे ना, इट्स अ ग्रेट फॉर्च्यून. आत्तापर्यंत 25-26 वर्षाच्या इतिहासात चाणक्य मंडलमधून फक्त 1-1.5 लाख विद्यार्थी बाहेर पडले ज्यांना ही संधी मिळाली आहे. In what? 140 crore Indians, and over 25 years there may be 2 generations, so almost 280 crore Indians. Only 1.5 lakh beings have entered and went out of this institution. So they have an added responsibility, an added honor and an added responsibility to live their life with the ideals enshrined here. And these are ideals which are timeless. तर जेव्हा मी 97-98 मध्ये सरांविषयी समजून घ्यायला सुरुवात केली, सरांनी त्यावेळेस राजकीय पक्षही जॉईन केला होता, निवडणूकही लढवली, सरांची बरीच रूपं आम्हाला पाहायला मिळाली. भ्रष्टाचार निर्मूलन चळवळीतही सर होते, माहिती अधिकाराच्या कायद्याविषयी सुद्धा काम करायचे, शैक्षणिक आणि इतर सर्व तऱ्हेचं काम करायचे. सो ही वॉज लाईक मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी. यू आर प्रॉबेबली सीइंग ओनली 1 or 2 parts of his personality. We had the fortune to see 10, 15, 20 parts of his personality, and my envy kept growing and growing. You see, you got to have a smarter company, right? To keep learning each day. So it's an honor, it's a privilege to take notes here. सरांचे सेशन्स तुम्ही सरांचे ऐकताय. आपण त्यांच्या समान व्हावे किंवा असे बऱ्याच लेक्चरची मालिका झाली ज्याच्यामध्ये मला इन्व्हॉल्व व्हायची संधी मिळाली. फाउंडेशन कोर्समध्ये मी आलो तर ते म्हणतात ना, when there is lot of darkness, you actually see a light. So it was a period where after 12th, there was lot of darkness about lot of things were going on in my mind. आयएएस व्हायचं तर 6वीलाच ठरवलं होतं, पण नक्की कशासाठी व्हायचं म्हणून मग कळलं की नाही, मिनिमम ग्रॅज्युएट व्हावंच लागतं UPSCची परीक्षा द्यायला. म्हणून मी ग्रॅज्युएट झालो. नंतर मी 10वी नंतर सोडली असती शाळा, कॉलेजला नसतं ॲडमिशन घेतलं. सो आय वॉज इन दॅट स्टेट ऑफ माइंड. अँड देन वेन इन फर्स्ट इयर आय जॉईन चाणक्य मंडल फाउंडेशन कोर्स, आणि सरांची पर्सनॅलिटी, sir was 10x than what he is today. Probably even today I think he is 100x in a different dimension. But I could see his energy, could see his drive, his zeal, his passion, and that was really infectious. म्हणजे आमच्या बॅचेसमधले, आणि आमची बॅच म्हणजे खूपच वात्रट, पण नंतर त्यांनी बऱ्याच जणांनी खूप चांगलं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं आत्तापर्यंत. सो आय डिड माय फाउंडेशन कोर्स, आणि मग गुजरातला जायची संधी आली जेव्हा भूकंप झाला रिलीफ वर्कसाठी. तमिळनाडूमध्ये सुनामी आली होते, त्यावेळेस रिलीफ वर्कसाठी आम्ही गेलो. आणि आपण एक स्टुडंट म्हणून खूप कमी करू शकतो ना, वी कॅन डू व्हेरी लिटिल वर्क. आपण खूप जास्त कॉन्ट्रीब्यूट नाही करू शकत. बट व्हॉट इज इम्पॉर्टंट इज टू कीप युअर सेन्सिटिव्हिटीज अलाइव्ह. वी actually get involved in such actions to keep our sensitivities alive. So actually we are doing a service to ourselves. We do not end up becoming a dead citizen, right? And that's why we actually get engaged in these small things. मी जेव्हा 6वीला असताना आयएएस व्हायचं ठरवलं, ते कसं ठरवलं? वडिलांचे मित्र म्हणायचे, हा खूप छान लाल दिव्याची गाडी असते, तो राष्ट्रपतीची गाडी अडवू शकतो, अशा काही काही स्टोरीज ज्या मला आठवत आहेत. सो विथ दोज स्टोरीज आय स्टार्टेड ड्रीमिंग ऑफ बिकमिंग आयएएस. आणि मग जेव्हा अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये गेलो, रिलीफ वर्क असेल, वेन यू ॲक्च्युली स्टार्ट सीइंग सर ॲज ॲज अन एक्स IAS ऑफिसर, वॉट यू कॅन ॲक्च्युली डू टू द सोसायटी, or when I saw those activities going on at a large scale driven by some collector in some district, all those small things start motivating you to and
गिव्ह यू दॅट क्लॅरिटी की आपल्याला का आयएएस ऑफिसर बनायचं आहे, का आपल्याला सर्व्हिसेस जॉईन करायची आहे. कारण बाकी गोष्टी येतील, आपल्या सगळ्यांच्या मागं येतील. पैसा असेल, प्रतिष्ठा असेल, सिक्युरिटी असेल, इतर सर्व गोष्टी येतात आपल्या मागे. आपण त्यांच्या मागे नाही जायचं आहे. चाणक्य मंडल ॲटलिस्ट डझंट एक्सपेक्ट यू टू स्टार्ट रनिंग आफ्टर मनी, only money or only prestige or only power or all those things. Those things may come after you. They are byproducts. They are not the main aim, right? Here we want you to excel in your chosen walk of life and then contribute to our society, contribute to this nation, this great nation. त्यानंतर फाउंडेशन झाला, मी UPSCचा कोर्स जॉईन केला आणि वेगवेगळ्या चाणक्य मंडलच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा होतो आणि सर्व्हिसेसमध्ये प्रिपरेशनला सुरुवात केली. ग्रीक एक मॅक्सिम आहे, मॅन इज मेजर ऑफ एव्हरीथिंग. असं नका समजू की फक्त 18 तास अभ्यास केला तरच तुम्ही UPSC MPSC क्रॅक करता. असे माझ्या पहिल्या अटेम्प्टला मी फक्त 3 महिने अभ्यास केला, 4 महिने, आणि दॅट वॉज 16-18 hours a day. बट सेकंड अटेम्प्ट मी त्याच्याविषयी बोलेन, ओनली 2 hours a day. And that too only for 2-3 months. So there is no thumb rule. No one jacket fits everything, everybody. No. प्रत्येकाचं, and that is the whole process of self-discovery. कुणाला पहाटे अभ्यास करायला आवडतो, कुणाला रात्री अभ्यास करायला आवडतो, कुणाला एकट्याला अभ्यास करायला आवडतो, कुणाला ग्रुपमध्ये अभ्यास करायला आवडतो. The whole process and journey is that of self-discovery. आणि इथे तुम्ही हे शिकायला सुरुवात करायची की what is my nature, what are my thoughts, what are my feelings, what are my emotions, how do I see a particular issue and what I'm going to do about it. The point is to trigger your thought process. आणि मग UPSC मध्ये पहिल्या अटेम्प्टला रिझल्ट आला, आय डिडंट बिकम IAS, आय गॉट अनादर रँक अँड आय वॉज काइंड ऑफ थॉट ऑफ गिव्हिंग अप. मला असं होतं की फक्त एकच अटेम्प्ट द्यायचा आणि IASच व्हायचं, बाकी काही नाही व्हायचं. देन आय रिअलाइज समथिंग की या सर्व्हिस, या प्रिपरेशनमध्ये आणि याच्यानंतर पण, आणि ते पुढच्या 18 वर्षांमध्ये सुद्धा मला जाणवलं की आपल्या इंटेलिजन्स कोशंटपेक्षा महत्त्वाचा आहे आपला इमोशनल इंटेलिजन्स, EI. आणि हा जो इमोशनल इंटेलिजन्स आहे ना, आत्तापासून आपल्या सगळ्यांनी हा नर्चर करणं खूप आवश्यक आहे. कदाचित IQ पेक्षाही खूप महत्त्वाचा आहे. Research shows this, that 80% of your success in professional life would come from EI, not IQ. IQ may be a threshold capability which will give you technical skills, knowledge, capability, but it is the emotional intelligence which is actually going to set you apart and open the doors for future excellence. Okay? तर इमोशनल इंटेलिजन्सचा एक खूप मोठा पार्ट आहे. रेझिलियन्स म्हणजे कुठलंही अपयश पचवण्याची शक्ती येणं, कुठलीही आपण चिकाटी न सोडणं. When success is just round the corner, sometimes you give up, right? And then you make a mistake of your lifetime. त्यावेळेस धर्माधिकारी सर, आई वडील असे आपले हितचिंतक असतात ना, त्यांनी एक थोडा धक्का दिला, नाही अजून एकदा प्रयत्न करून बघ. मग मी प्रिलिम्स दिली, 1 मिनिटही अभ्यास नाही केला. मग ते मेन्स क्लिअर झाली म्हणून मेन्सला गेलो. बट आय वॉज इन सच अ स्टेट ऑफ माइंड दॅट आय कुड नॉट इवन स्टडी. आय फेल्ट लाईक tearing apart the question paper and run away from that wretched place. I was in that situation. And still some divine power, some higher power probably helps you to carry forward and go ahead. And so I cleared mains. आणि मग इंटरव्ह्यू होता. सरांचा तर इंटरव्ह्यूमध्ये देशामध्ये पहिला क्रमांक आलता त्यांच्या वेळेस. त्यामुळे त्यांच्याकडून बरंच मार्गदर्शन सरांचं मिळालंच इंटरव्ह्यूसाठी. अँड आय क्रॅक द एक्झाम. आणि जेव्हा IASचा रिझल्ट आला, इट वॉज मोर अ रिलीफ दॅन हॅपीनेस. ओके, की चला सुटलो, आता कामाला सुरुवात करता येईल. सो you got to drive yourself. Today we don't have much time, but Steve Jobs, he spoke to Stanford University students. तुम्ही YouTube पाहतच असताल. जरूर look at that speech, hear about it, think about it. It's very, very, very important for each one of you to start knowing yourself. Now, the time is now. See, the Earth is 4.3 billion year old. Universe, they say, is 12 billion year old. आणि आपल्या संस्कृतीमध्ये तर युग बरीच युग, आणि त्याच्यात वी हॅव दिस स्मॉल मिनिस्कल लाईफ टाईम ऑफ व्हॉट 60, 70, 80 years. It's not even fraction of what we can imagine.
And in this lifetime, if we have to really do well, do something credible, something significant, so that on the last day when we look back, we do not feel any regret. I think it's very, very important that we make use of each and every second that we are here. And that drive will come only when you start introspecting yourself. Thankfully, luckily, you are one of the chosen few who have got this kind of environment. I mean, feel blessed. But with that blessing, you must have that sense of huge responsibility towards yourself. And the first and foremost part is knowing yourself. And how do you know oneself? Know yourself, you have to be yourself. This is very important. रवींद्रनाथ टागोरांची एक कविता आहे ना, where the mind is without fear and the head is held high. आज घरी जाऊन वाचा, ती YouTubeला वगैरे मिळेल. Start living each and every word of that poem. Then you will start knowing, knowing your own being, knowing your own thought process. Then you will start unfolding the journey of your own life, your own story, which is the most important for all of us. तर सरांनी नंतर चाणक्य मंडल गेल्या 25, 26, 27 वर्षाचा हा प्रवास आहे. आम्हाला सगळ्यांना खूप मनापासून आनंद आहे की चाणक्य मंडल हॅज ग्रोन in spite of huge difficulties, economic difficulties, political difficulties, social difficulties and other difficulties. Sir has actually proven that an institution or organization which deserves to be there, which is really for a noble intention, not only just survives but thrives. And that's why I think we all should give a standing ovation to sir today and madam. Thank you, sir. Thank you. Thank you. So, because sir could carry forward for all these 27, 28 years, you all are here. We all are fortunate to be here, right? So, do we have that zeal? So, your story becomes more and more important. गेल्या 25, 26, 27 वर्षामध्ये आपल्या देशाने खूप प्रगती केली आहे, खूप काही पुढे गेलो आहे, खूप क्षेत्रांमध्ये आपण पुढे गेलो आहे, पण अजून खूप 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 पुढे जायचं राहिलं आहे, खूप शिल्लक आहे. सो यू ऑल आर बॉर्न इन अ गोल्डन एज, आय वुड से. इफ वी रियली स्ट्रेन एव्हरी नर्व अँड कॉन्ट्रीब्यूट टू दिस सोशल वेलबिंग टू मेक इंडिया ग्रेट अगेन, you will see in your own lifetime, in our own lifetime, India can truly achieve greatness where each and every citizen of this country can say with pride that I am an Indian. And the world looks at us with respect and awe that this country has achieved something which other countries haven't, because we have a huge spiritual foundation. जे अधिष्ठान सर म्हणतायत ना, अधिष्ठान दिवस, चाणक्य मंडलची सुरुवात पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या आशीर्वादाने झालेली आहे. सरांचा खूप विश्वास आहे आध्यात्मिक अधिष्ठान असण्यावर, माझा आहे, आपल्या सगळ्यांचाही असावा, कारण आपल्या संस्कृतीचा, आपल्या देशाचा तो प्राण आहे. आणि या आध्यात्मिक अधिष्ठानावर हे जे काही आपण, इट्स नॉट जस्ट अ रिच्युअल, प्लीज डोंट लुक ॲट इट ॲज अ डेड रिच्युअल, की हां आपण काहीतरी म्हणायचं, हे बोलतायत आपण म्हणायचं आणि झालं, आपण 8 वाजता विसरून जायचं सगळं. नो, यू ॲक्च्युली टेक दिस सिरियसली अँड यू विल स्टार्ट सीइंग a total transformation happening within you. Patanjalinni ji yoga sutra lihla hai. Imagine 2000, 3000 years back he writes something like this. When you are inspired by a great purpose, an extraordinary project, all your thoughts break their bounds. Your consciousness transcends all limitations and you find yourself in a new beautiful world. You also find yourself to be far, far greater than what you have ever imagined yourself to be. Imagine, these are words of Patanjali 3000, 4000 years back. And when you actually start working on those words, when you actually start living those words, you will actually start seeing this transformation within yourself. And imagine what a great asset you would be, not just to yourself, but to this society, to this country, to this world. आणि तुमचा प्रवास का महत्त्वाचा आहे? Knowing yourself, being yourself. Don't pretend to be somebody else. Don't get कॅरीड अवे बाय द फॅड्स दॅट आर अराउंड. हे खूप महत्त्वाचं आहे. एक पाश्चिमात्य विचारवंताचं खूप छान वाचनात आलं. तो असाच लहान शाळेमध्ये होता, वर्गामध्ये. त्याच्या शिक्षकांनी त्याला विचारलं, ते गणिताचा तास सुरू होता आणि विचारलं की एका
डोंगराच्या कपारीवर 10 मेंढ्या उभ्या आहेत, एकीने खाली उडी मारली आहे, किती शिल्लक राहिल्या? तर त्याने उत्तर दिलं 0. मग त्याने विचारलं तुला गणित नाही कळलेलं? ही वॉज जस्ट क्लास 2 or 3. तो म्हटला तुम्हाला मेंढ्या नाही कळल्या. बरोबर. हर्ड मेंटॅलिटी. अनदर क्लास टीचर आस्क सेम लाईक आपल्याला हे प्रश्न बऱ्याच जणांनी विचारला, अरे तुला मोठं झाल्यावर तू काय होणार, काय करणार? त्याला विचारलं, तो म्हटलं मला फक्त एक आनंदी मनुष्य व्हायचं आहे. आय जस्ट वॉन्ट टू बी अ हॅपी ह्युमन बिंग, दॅट्स इट. मग त्याला शिक्षक म्हटले नाही तुला प्रश्न नाही कळला. तो म्हटला तुम्हाला जीवन नाही कळलं. यू सी. सो दॅट्स व्हॉट हॅपन्स. कारण आपण वी आर गेटिंग इन टू अ लॉट ऑफ रॅट रेस अराउंड. प्लीज थिंक अबाउट इट. कोटामध्ये या एका महिन्यामध्ये ऑलमोस्ट यू मस्ट हॅव रेड 25-30 सुसाईड झालेले आहेत. You know, talented children who are appearing for JEE, NEET and whatnot. They want to make their parents proud. They want to go abroad. They want to have a huge career, you know, good life, all that. But they end up committing suicide. I think we are tragically going wrong because we are getting into a rat race. The idea here is not competition. If at all you have to compete, Chanakya Mandal wants you to compete with yourself. खरंच कॉम्पिटिशन करायची आहे ना, स्वतःशी करा. एनिवे कॉम्पिटिशन विथ रेस्ट ऑफ द वर्ल्ड डझंट रिअली हेल्प. देर आर लॅक्स अँड लॅक्स ऑफ स्टुडंट्स लाईक यू हू आर अपिअरिंग फॉर दीज कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स. सो देर इज नो पॉईंट. यू डोंट नो युअर कॉम्पिटिटर्स whom you are going to compete with. The only person you know well is yourself. So start competing with yourself. Start reaching your highest potential, physical, mental, intellectual, and so on. Start reaching that potential and then you will find a great joy. सुरुवातीला आपल्याला असतं ना की माझा 3-4 तासाच्या वर एकाग्र राहून अभ्यास नाही होत. जेव्हा तुम्हाला कळायला लागेल नाही मी 12 तास पण अभ्यास करू शकते फोकस ठेवून, 14 तास पण करू शकते फोकस ठेवून, 16 तास पण करू शकते फोकस ठेवून, दॅट्स हाऊ दॅट जॉय विल स्टार्ट यू नो बीमिंग आउट ऑफ युअर सेल्फ. बिकॉज यू विल स्टार्ट नोईंग युअर सेल्फ. बऱ्याच वेळेस आपल्या मनानेच आपण खूप साऱ्या लिमिटेशन्स आपल्यावर ठेवलेल्या आहेत की मी खूप माझी काही आर्थिक परिस्थिती घरची चांगली नाही आहे, मी कुठल्या तरी खूप ग्रामीण भागातनं आलेली आहे, आमच्या घरी खूप प्रॉब्लेम्स आहेत, माझं शिक्षण मराठी माध्यमातनं झालं आहे, इंग्रजी माझं एवढं चांगलं नाही आहे वगैरे वगैरे. सो ऑल दीज फेटर्स वी हॅव पुट ऑन आवरसेल्व्स, ऑल दोज लिमिटेशन्स वी हॅव पुट ऑन आवरसेल्व्स. आपल्याकडं अशी जगामध्ये, देशामध्ये, आपल्या समाजामध्ये अशी शेकडो उदाहरणं आहेत, हजारो उदाहरणं आहेत की जे सगळ्या प्रकारच्या अडीअडचणीतनं सुद्धा ज्यांनी उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे. दे मे हॅड सिमिलर प्रॉब्लेम्स और आय थिंक मच ग्रेवर प्रॉब्लेम्स दॅन ईच वन ऑफ अस. सो आय थिंक दोज एक्सक्युजेस आर नॉट टॉलरेटेड हिअर. चाणक्य मंडल एक्सपेक्ट्स ईच अँड एव्हरी वन ऑफ यू टू रिअली स्टार्ट अचिव्हिंग युअर फुलेस्ट पोटेन्शियल. आज आपण स्वातंत्र्य देवतेची विनवणी ऐकली. आम्ही असंच ह्याच्याबरोबर बलसागर भारत हो साने गुरुजींचं वाचत होतो, ऐकत होतो. अशा खूप काही. सर छान एक कविता स्वतःच्या जीवनाविषयी सांगायचे, दिव्य ध्येय की ओर तपस्वी. आता वेळ नाही आपल्याकडं, मी फक्त थोडं तुम्हाला फक्त टच करतोय काही गोष्टी. स्टार्ट रीडिंग ऑल दोज लाईन्स, स्टार्ट थिंकिंग अबाउट इट अँड देन यू विल स्टार्ट रिअलायझिंग हाऊ यू कॅन मेक अ ग्रेट लाईफ फॉर युअर सेल्फ. And knowing yourself would be the greatest service you can do to the world. Please understand. आपण हे सगळं जे बाहेर करतोय ना, at a different spiritual level, it's all happening inside us. And whatever we think that we are doing for society or the country, actually we are doing it for ourselves. So that we grow and realize our true being. We realize our true potential. And through us, we serve the country and society. Because it's not different than us. आपण काही फार जास्त अहंकार ठेवून इथे हे करणं अपेक्षित नाही आहे. आपण घरी आपल्या आईची, एखादी आई हॉस्पिटलाइज आहे आणि आपण सेवा करतो, त्यावेळेस असा काही अहंकार असतो का मनात की नाही मी काहीतरी उपकार करतो आईवर? नाही. वी जस्ट डू इट बिकॉज शी इज पार्ट ऑफ आवर बिंग. वी आर पार्ट ऑफ मदर, राईट? अँड दॅट्स व्हॉट इज स्टेटेड हिअर. जेव्हा स्वातंत्र्य देवी विनवणी करते, वी ऑल आर पार्ट ऑफ हर अँड शी इज पार्ट ऑफ अस. वी आर नॉट डिफरंट. And then when you have that sense of oneness, that consciousness, then you will ensure that each and every thought that you have, each and every act that you do is for her service. आपण मग अशा गोष्टी नाही करत की ज्याच्यामुळे तिला लाज वाटेल. बरोबर आहे? आणि त्यासाठी हे महत्त्वाचं आहे. नोईंग युअर सेल्फ, बीइंग युअर सेल्फ,
not pretending what you are not, and then follow that destiny which is there for you. माझा स्वतःचा जो गेल्या 40-42 वर्षाचा अनुभव आहे तो हाच आहे की if you are really true and sincere to your purpose, then somehow destiny will make the path clear for you. You will start going one after other, and it's like this. आपण एक डोंगर चढला की त्याच्यापेक्षा मोठा डोंगर दिसतो. त्यामुळे असं कुणीच समजू नका की हां मी नायब तहसीलदार झाले, डेप्युटी कलेक्टर झाले, आयएएस झाले म्हणजे संपलं. नो, दॅट्स जस्ट अ बिगिनिंग ऑफ अनदर जर्नी, अ मोर चॅलेंजिंग जर्नी, अ मोर फुलफिलिंग जर्नी. आणि सर कधी तुम्हाला आईन्स्टाईनची एक स्टोरी सांगतील, हाऊ आईन्स्टाईन कन्सिडर्ड हिमसेल्फ ॲज अ स्टुडंट. आज 18 वर्षानंतरही जर तुम्ही मला विचारलं तर मला तिथं तुमच्यासारखं बसल्यासारखंच वाटतं. आय डोंट थिंक आय हॅव ग्रोन अप, आय एम प्रॉबेबली स्टेईंग हंग्री, स्टेईंग फुलिश, and that's what is helping me to drive myself, and that's what I expect from each one of you, so that we actually help this country to be great again. तर चाणक्य मंडल परिवारमध्ये आपल्याला हे वाटतात ना, आता चाणक्य मंडल हे सर्व शब्द नक्की याचा काय अर्थ आहे, सरांनी नक्कीच अधिष्ठान मालिकेमध्ये किंवा सरांकडनं समजून घ्या, जरूर समजून घ्या व्हॉट वी आर स्टँडिंग हिअर फॉर. किंवा आपण प्रत्येक गोष्टीमागे एक खूप खोल अर्थ आहे. आता आपण लहान असताना शाळेमध्ये हे प्रतिज्ञा मी म्हणायचो ना, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या संस्कृतीचा मला अभिमान आहे वगैरे वगैरे. किंवा आपण प्रिएम्बल टू द कॉन्स्टिट्यूशन तुम्ही अभ्यास करत असताल GS साठी वगैरे ना, इक्वॅलिटी, जस्टिस, फ्रॅटर्निटी एटसेट्रा एटसेट्रा, हे सर्व शब्द असतात अभ्यास करताना. आणि ते आर्टिकल आपण सगळे 1 ते 300-400 जे काय ते वाचत असतो, अभ्यास करत असतो, पाठ करत असतो. पण ॲक्च्युली वेन यू स्टार्ट वर्किंग or when you get into a society, to any career, you will start seeing life coming out of those words. You will relate those words to our life, to the society around us, country around us. You will relate those words, and that's when you will start feeling, start realizing the importance of each and every word. जेव्हा आपण पाहतो की पाश्चिमात्य देश कसे मोठे झाले, त्यांचा इतिहास काय आहे, भारताचा इतिहास काय आहे, जेव्हा आपण स्वामी विवेकानंदांविषयी वाचतो, महात्मा गांधीजींविषयी वाचतो, चाणक्यविषयी वाचतो, जे काही महापुरुष आपल्या या भूमीने दिलेले त्यांच्या विचारांविषयी वाचतो, त्यांच्या व्हिजनविषयी वाचतो, त्यावेळेस आपल्याला कळायला लागतं की आपण कुठे आहोत, आपल्याला काय करणं अपेक्षित आहे, हाऊ वी शुड कॅरी आवर सेल्व्स. अँड चॅरिटी बिगिन्स ॲट होम, प्लीज अंडरस्टँड. बऱ्याच वेळेस आपण व्यवस्थेविषयी, देशाविषयी, समाजाविषयी मोठमोठ्या गप्पा मारतो, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, फाईन. But what are you doing about it? सुरुवात आपल्याला स्वतःपासूनच करायला पाहिजे. Warren Buffett had said once, what are you seeing in an employee? 3 things: integrity, talent, and hard work. If that employee lacks the first one, don't even bother to look at other 2. So we are talking about integrity here. प्रशासनामध्ये आल्यानंतर किंवा इतर क्षेत्रांमध्ये फायनान्शियल इंटिग्रिटी हा छोटा पार्ट आहेच. आपण स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी होणं म्हणतोच आहोत, पण त्याच्या पलीकडे जाऊन देयर इज समथिंग कॉल्ड इंटेलेक्च्युअल इंटेग्रिटी. खूप वेगवेगळ्या तऱ्हेची इंटिग्रिटी आपल्यामध्ये असणं आवश्यक आहे. अँड दॅट्स व्हॉट इज एक्सपेक्टेड हिअर वेन यू आर ॲट चाणक्य मंडल. या सगळ्यांचा जेव्हा आपण विचार करतो मग आपल्याला कळायला लागतं की आपण इथे का आहोत. इट्स नॉट अ कोचिंग क्लास, प्लीज अंडरस्टँड दिस. आणि मग जो काही वेळ तुम्हाला इथे मिळाला आहे, 6 महिने, वर्ष, 1.5 वर्ष, try to give your best and take the best. You can earn a lot of knowledge here, and you got such a good, wonderful company around. So make best of this opportunity. You have some very talented faculties here who are again driven, inspired. They could have been in different places, still they chose to be here and be a part of this movement. So learn from them. And we have to all learn together. We have to all grow together. It's very important. Irrespective of our age, our backgrounds, our talents, our skills, our knowledge, when there is one purpose, we all just look towards that purpose. And loving each other doesn't just mean looking at each other. It means looking in the same direction.
And when we say we all love each other, we all are looking in one direction, where we make beautiful lives and we transform these lives for service of this nation. खूप काही बोलता येईल, पण मला वाटतंय खूप जास्त बोललं तर पचायला पण पाहिजे. आय एम व्हेरी व्हेरी हॅपी टू बी हिअर. आणि तुमच्या सगळ्यांसारखंच मलाही सरांचं ऐकायचं आहे, तर तो सेल्फिशनेस आहेच की ॲटलिस्ट आय शुड हिअर सर वन्स अगेन. पूर्णाताई आज इथे आहेत. जेव्हा मी ऐकतो की पूर्णाताई रिटायर्ड झाल्यात, मला विश्वासच बसत नाही. हर प्रेझेन्स इट सेल्फ इज सो ऑसम. आणि पूर्णाताईंची एवढे 30-40 वर्षांची साथ आहे, म्हणून सर हॅज डन व्हॉट ही हॅज डन. व्हेरी हॅपी टू सी सिद्धार्थ coming of age and contributing to Chanakya Mandal, Rohini and Swapnil and the young team here. You know, it's an amazing opportunity. You know, make best use of this opportunity in whatever role you can contribute to this institution. It's amazing. आणि मी पाहतो ना, आजही we have that bonding. आम्ही फाउंडेशन कोर्स 98-99 आजही काही जण आर्मीमध्ये आहेत, काही जण IAS मध्ये आहेत, काही जण बिझनेस करत आहेत, बट वी स्टील शेअर दॅट फिलिंग टुगेदर अँड वी ऑलवेज हॅव दॅट लव्ह अँड अफेक्शन फॉर चाणक्य मंडल. त्यामुळे हा खराच परिवार आहे, बिकॉज वी ऑल लव्ह ईच अदर हिअर अँड वी वॉन्ट ईच अदर टू सक्सीड. म्हणजे असं नका समजू की हां काही 4-5 जणांचा इथे मोठा सत्कार होतोय कारण ते मोठे अधिकारी झाले, त्यांनी काहीतरी उत्तुंग केलं. सर जे म्हणतात ना, जिंकणारा समाज घडवणारी शिक्षण पद्धती आपण इथे तयार करतोय, जिथे आपल्यातला प्रत्येक जण आपापल्या आयुष्यामध्ये खूप खूप उत्तुंग काम करू शकतो किंवा कर्तृत्व गाठू शकतो. सो गॉड हॅज गिफ्टेड अस, यू नो, ईच वन ऑफ अस हॅज दॅट गिफ्ट, बट सम ऑफ अस जस्ट डोंट बॉदर टू ओपन इट. व्हॉट कॅन वी डू, राईट? आपल्यातल्या प्रत्येकाला ते टॅलेंट आहे, इंटेलिजन्स आहे. अनफॉर्च्युनेटली मे बी आवर सिस्टम्स आर ओनली काइंड ऑफ मेजरिंग इंटेलेक्च्युअल और अकॅडमिक इंटेलिजन्सचे जे इतर सर्व प्रकार आहेत जे आपल्यातल्या प्रत्येकामध्ये आहेत, समहाऊ दे डोंट गेट रेकग्निशन. पण आपण इथे प्रयत्न करतो की त्या प्रत्येक इंटेलिजन्सच्या प्रकाराला रेकग्निशन मिळावं. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखून स्वतःचं कार्यक्षेत्र निवडताल, सरांचे या परिवाराचे आशीर्वाद आणि शुभेच्छा आपल्या सर्वांजवळ असतील. आणि माझी ईश्वरचरणी हीच प्रार्थना राहील की आपण सर्वजण स्वतःला ओळखून खूप उत्तुंग असं कर्तृत्व निर्माण करावं आणि त्यातून आपल्या समाजाला, आपल्या देशाला, या संपूर्ण विश्वाला खूप एक सुरेख, सुंदर आणि उत्तम भविष्य लाभावं. तर खूप मनापासून धन्यवाद सर, मला इथे आपल्या या सगळ्यांशी बोलण्याची संधी दिल्याबद्दल. आणि लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद. धन्यवाद सर. आता मी धर्माधिकारी सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं. हे या छोट्या व्यासपीठावरचे विशाल सहितचे सर्व आणि समोरच्या मोठ्या व्यासपीठावरचे तुम्ही सर्व असे माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना माझे पहिले 2 मंत्र आता पाठ आहेत आणि ते किती खरे आहेत हे मनापर्यंतही उतरलेले आहेत. ते मंत्र म्हणायचे असतातच. म्हणजेच पहिला मंत्र की सर्वांना अर्थातच नमस्ते. त्या एका नमस्तेतलं की माझ्यातलं चैतन्य तुमच्यातल्या चैतन्याला प्रणाम करीत आहे. तुमच्याकडनं माझी अपेक्षा आहे, तुम्हाला कळलेलं असायला पाहिजे की विशालनी तुमच्याशी बोलताना सहज साधेपणाने आपल्या चाणक्य मंडलमधल्या प्रवासापासून ते विशाल तुम्हाला सगळ्यांना अद्वैताच्या जाणीवेपर्यंत घेऊन गेलाय. वननेस, आपलं सर्वांचं अद्वैत, आपलं आपल्या आईवडिलांशी अद्वैत आणि मुख्य म्हणजे आपल्या या भारत मातेशी अद्वैत.
आणि जेव्हा प्रश्न पडेल की इथे मी का आलोय, त्या कोहम पासून अंतिमतः आपल्या ऋषीमुनींनी दिलेलं आणि तेवढं आता अलीकडे मी नम्रपणाने म्हणतो की मलाही कळलेलं उत्तर सोहम पर्यंतचा प्रवास ते अद्वैत. किती सहजपणे विशालच्या बोलण्यात आलं ते ह्या पहिल्या मंत्रामध्ये येतं, नमस्ते. दुसरा मंत्र अर्थातच की जो कोर्स आणि बॅचच्या वतीने बोलणाऱ्या आपल्या मित्रांना सुद्धा कळलाय. नुसता नाही, त्यांना पण वाटतंय की तो आपला पण त्यांचा पण मंत्र आहे. तर हे खरं आहे की ज्याला हे कळलं, माझं तर म्हणणं आहे त्याला भारतीय संस्कृती कळली. ज्या दिवशी अंतःकरणातनं समोरच्या प्रत्येक व्यक्तीपासून ते या संपूर्ण विश्वापर्यंत खरीखुरी प्रार्थना उमटेल की कल्याण हो सर्वांचं, तर समजून चला की आयुष्याच्या प्रवासाच्या बरोबर मुक्कामावर आहात तुम्ही. शुद्ध अंतःकरणातनं उत्स्फूर्तपणे व्यक्त होणारीच प्रार्थना सर्वेत्र सुखिनः सन्तु. कायम म्हणत आलोय मी की मला कळलेल्या भारतीय संस्कृतीचं सर्वात बेसिक रूप म्हणजे ही प्रार्थना. सर्व विश्वाचं कल्याण हो. कोणाही विशिष्ट जात पात धर्मपंथ नाही, सर्वांचं कल्याण हो. केवळ माणसांचंच नाही, प्राणी सुद्धा, वनस्पती सृष्टी सुद्धा, दगड खडक, कारण भारताला कळलं की त्यात सुद्धा कॉन्शियसनेस आहे. आता विज्ञान म्हणतंय की सर्व विश्व कॉन्शियस आहे, असं विज्ञान आता म्हणतंय. आपल्याला भारतीय विचार 5000 वर्ष सांगतोय की त्या दगडामध्ये असला तर कॉन्शियसनेस आपल्याला नाही कळतोय पण आहे. म्हणून आहे प्रार्थना सर्वांचं कल्याण. ही कळली तर भारतीय संस्कृती कळली. मी स्वतःशी ठरवलंय की आपल्याच्यानी जे जमणारं छोटंसंच काम आहे, पण ते मुळातली ही प्रार्थना घेऊन करण्याचं काम आहे. तुम्हा सर्वांशी मी यावर्षी अधिष्ठान मालिका किंवा वर्गांवर बोलतानाही म्हणालोय की यावर्षीचा अधिष्ठान दिवस चुकूनही मिस करू नका, मुळात कुठलाच. पण अलीकडच्या वर्षांमध्ये जो माझा वाढता आनंद आहे की मी बोलण्याची गरज नाही उरत. मला आनंद आहे या गोष्टीचा. आणि मग तिथे बसून अत्यंत आनंद असतो की नवी पिढी पुढे आली आहे, तिने टेक ओव्हर केलंय. आणि नुसतं नाही, आपल्या स्वतंत्र बुद्धीने आणखी भर घालून ते आता हे पुढे नेतात. तुम्हाला मी म्हणालो होतो की यावर्षी तुमच्याशी विशाल संवाद करणार आहे. मला किती आनंद आहे हा शब्दात खरंच सांगता येणार नाही. आणि असे काल परवासारखे सुद्धा दिवस आठवत असतात की कोवळा मुलगा म्हणून विशाल चाणक्याच्या फाउंडेशन कोर्समध्येही आलाय, घराचा परिवाराचा सदस्य बनून गेलाय. ज्या दिवशी विशाल देशात 8वा आला आणि निकाल जाहीर झाले त्या दिवशी मी त्या वर्षीच्या फाउंडेशन कोर्सला घेऊन गेलो होतो राजगडावर. 2005चा मे महिना, 7 मे 2005, हे मला कालच्या सारखा दिवस आठवतो. आणि सकाळच्या वेळी राजगडच्या आपण सुवेळा माचीवर घेऊन गेलो मी मुलांना. शिवाजी महाराजांचं सगळं व्हिजन त्यांची, की त्या माचीला नाव सुद्धा सुवेळा कारण ती पूर्वेकडची आहे. आणि पुरंदरच्या मागणं उगवणारा सूर्य पाहत आपल्याला उपासना करायची. म्हणून मी मुलांना घेऊन त्या सुवेळा माचीवर गेलो होतो. काय माहिती की त्यावेळी पुरंदरच्या मागणं हा आणखी एक सूर्य उगवतच होता.
आणि महाराजांनी ठेवलेली नावं विचारपूर्वक, त्यामुळे सुवेळा. तिथनं उपासना करून परतताना तुम्ही राजगड पाहिला असेल तर एक बुरुज आहे की जो आपण सुवेळा माचीकडनं निघालो समोरनं तर जो खडक आहे तो हत्तीसारखा दिसतो. आणि खरंच जणू हत्ती म्हणा किंवा गणपती की ते हत्तीचं मस्तक, त्याचे असे कानासारखं उतरती सोंड. आणि महाराजांची प्रतिभा शेवटी त्यातली की त्यावर त्यांनी बुरुज बांधलाय तो हत्तीवर अंबारी ठेवल्यासारखा दिसतो. अशा आपण जर समोर न चाललो पण असे त्या हत्तीच्या बाजूनी रस्ता आहे, तिकडून निघालो तर हत्तीच्या पोटाच्या इथे असं एक मोठं खडकामध्ये पडलेलं भोक आहे. आपली काही पोरं परतताना त्या खडकामधल्या त्या भोकापर्यंत चढलीवर काहीतरी झालं, मधमाशाचं पोळं होतं तिथे, ते फुटलं आणि गडभर मुलांच्या किंकाळ्या, आरडाओरडा, पळापळ. त्यातल्या एक दोन शहाण्या मुलांना पटकन आठवलं की असं मधमाशांचं मोहोळ उठलं तर उलटं आहात तिथे स्तब्ध थांबा, आडवे पडा, आणि मग ते काही काळ घोंगावेल आणि वाहून जाईल त्याचे. आपण जर पॅनिक झालो, आरडाओरडा केला, पळू लागलो तर त्या मधमाशा येऊन मग आणखीन काहीतरी भयंकरच झालं असतं. त्यावेळी विशाल मला फोन करायचा प्रयत्न करत होता आणि जेव्हा केव्हा नेटवर्कमध्ये येऊन लागला आणि विशालनी वापरलेले पहिलं वाक्य होतं की सर, चाणक्य मंडलला दिलेला शब्द पाळला, मी आयएएस झालो. तो 7 मे 2005चा दिवस मला कालच्यासारखा आठवतो. आणि केवढा जीवनाचा प्रवास आहे पहा तुम्ही. देशात आठवा, मग आसाम केडर, तिथे वेळोवेळी भेटीगाठी होत राहिल्या. विशाल जिल्ह्यांचा कलेक्टर असतानाच्या 26 जानेवारीला मी त्यावेळचे आपले बरोबरचे कार्यकर्ते घेऊन, रोहिणी होती त्याच्यात, गेलो होतो. राज्याच्या 2 मुख्यमंत्र्यांच्या बरोबर विशालनी काम केलं. दोघांनी मागून घेतलेलं की मला हा अधिकारी पाहिजे. आणि ते राजकीय पुढाऱ्यांच्या केवळ पुढे पुढे करतो म्हणूनच नाहीये, कॉम्पिटन्स कामातला म्हणून. मग आता मधली 5 वर्ष विशाल महाराष्ट्रात होता डेप्युटेशनवर, त्यातली 3 तो महाराष्ट्राचा शिक्षण आयुक्त होता. तुम्हाला मी म्हणालेलो आहे की त्या काळात राज्यभर होणाऱ्या माझ्या प्रवासांमध्ये जाईन तिथे लोक भेटत होते की महाराष्ट्राला केवढा उत्तम शिक्षण आयुक्त मिळालेला आहे. तर माझं मन भरून यायचं, असं भरून यायचं माझं मन. आणि आता विशाल आयएएस मधला वरिष्ठ अधिकारी बनलाय. आयएएसची जी काही स्ट्रक्चर आहे त्याच्यात, आणि केंद्रामध्ये तो जॉईंट सेक्रेटरी म्हणून आता जाईल. नुसतं इथे बसून तुम्हाला माहिती नसेल कदाचित की सर्व केंद्र सरकारचं जे प्रशासन आहे त्याचं बरोबर फ्लायव्हील म्हणतात, की सगळं अख्खं प्रशासन ज्यावर फिरतं असा मधला मुख्य गाभा ते जॉईंट सेक्रेटरी आहेत. आत्ता सुद्धा केंद्रामध्ये चाणक्य मंडलचे अनेक कार्यकर्ता अधिकारी उत्तम काम करतायत. त्यांचाही सगळ्यांचा वरिष्ठ म्हणून माझे पण आता डोळे लागलेत की विशाल केंद्रामध्ये जॉईंट सेक्रेटरी म्हणून देशाच्या दृष्टीने कोण्या अत्यंत महत्त्वाच्या जबाबदारीवर तो असावा, या आनंदाकडे असे माझे डोळे. आणि हा वेळ मी देण्याचं कारण की ती सर्व आता परंपरा नुसती चालवणे नाही, पुढच्या काळात आणखी समृद्ध करणे हे तुम्हा सर्वांचं काम. विशालनी जाणीव करून दिलेला अमृतकाल पुढची 25 वर्ष, तर तुमचं जीवन, तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं करिअर या काळामध्ये येणाऱ्या आकाराला, फ्रुशन इंग्लिश शब्द आहे, फ्रुशन की आकाराला, फळं फुलं त्याला, तर भारताच्या या अमृतकालामध्ये आमचा खारीपासून सिंहापर्यंतचा वाटा असो, हे या अधिष्ठानची मग वाटचाल आहे.
ठरवून त्यामध्ये आपण सर्व ज्यांनी कार्यकर्ता म्हणून जबाबदारी सांभाळली त्यांना दिलं प्रशस्तीपत्रक. मला माहिती आहे की आयुष्यभर त्याचा उपयोग आहे. आणि हे कृषीचं पुस्तक प्रकाशित झालं, केवढा आनंददायक योग बरोबर जुळून आला. आणि पूर्णाताईंमधल्या आईला लक्षात आहे की रोहिणींनी कशा काळामध्ये ते पुस्तकही पूर्ण केलं. या भारत मातेचे एक जागतिक दर्जाचे कृषी तज्ञ MS स्वामीनाथन आपल्यातनं नुकतेच गेले. 98 वर्षाचे होते ते. आणि भारताची हरित क्रांती त्यांनी घडवली. नुसतं नाही, आता त्या हरितकडून जे सदा हरित क्रांतीकडे जायचे, ग्रीन रिव्होल्युशन कडनं एव्हरग्रीन रिव्होल्युशन, आणि तिचा मुख्य गाभा असणार ऑर्गॅनिक फार्मिंग या संकल्पनेमध्ये. सेंद्रिय शेती की जी भारताच्या विचारातूनच जन्म घेते, पर्यावरणाला अनुकूल, सस्टेनेबल डेव्हलपमेंट SDG, त्याच्या ह्या सगळ्या प्रवासाला MS स्वामीनाथन आपल्याबरोबर होते. 98 वर्षाचं एक आदर्श आयुष्य जगून ते गेले. त्या अशा या काळामध्ये रोहिणींनी कृषीवरचं पुस्तक तयार केलं. म्हणजे तिचं येणारं बाळ पोटातच कृषी शिकतंय, तर ते MS स्वामीनाथन यांच्या उंचीचं होवो अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. की आपण महाभारताच्या कथा ऐकताना ऐकतो की चक्रव्यूह कसा फोडायचा हे अभिमन्यूनी आईच्या पोटात असतानाच ऐकलं. श्रीकृष्ण आणि अर्जुन चर्चा करत होते. अभिमन्यूची आई सुभद्रा चर्चा ऐकताना ती तिथे होती की चक्रव्यूह कसा फोडायचा. आणि मग काहीतरी निघालं काम. गृहिणी आहे, ह्यांना दोघांना चहा हवा असेल. अर्जुन म्हणला ए चहा आण ग. मग तिने का आता हे मुडद्यांना दिला पाहिजे चहा, म्हणून आदळ आपटत उठली असेल, गेली. पुढचा तो चक्रव्यूहातनं बाहेर कसं पडायचं ही चर्चा ऐकायला अभिमन्यू नव्हता. पुढचं तुमच्या लक्षात असं दिसतंय, असं मला तुमच्या कोरसवरनं जाणवलं. तर हे MS स्वामीनाथन यांची जागा घेणारं, कर्तृत्व करणारं बाळ, याला हा भारताच्या कृषी किंवा विकासाचा चक्रव्यूह फोडायचा पण, आणि त्यातनं भारताला नाही जगाला बाहेर काढायचं. असं तर त्याने ऐकलंच आत्ता हे सगळं घडत असताना. आणि मग अर्थातच आपला प्रवास चालू झाला आहे अधिष्ठान पासून आता संकल्पाकडे, की नीट आयुष्याचं, व्यक्तिमत्वाचं, करिअरचं अधिष्ठान ठेवायचं. आणि असे निदान 4 किंवा 5 महिने केल्यावर संकल्प सोडायचा. यावर्षी त्याची आत्ताच ठरली आहे तारीख, निश्चितपणे रविवार 28 जानेवारी सायंकाळी 6 म्हणजे 5:55. आज मी इथे बसून पाहिलेलं आहे की तिकडं काही मुलं उशिरा येऊन बसली. अशी बाहेर नोंद असेल अशी मी आशा करतो की नंतर मी पाहणार आहे ते कोण आहेत आणि त्यांच्या पुढच्या 41 पिढ्या नरकात जाऊ नयेत यासाठीचे उशाप काय, भारतीय विचारात व्यवस्था आहे काय उशापाला, किंवा प्रायश्चित्त आहे, अमुक कर, हे प्रायश्चित्त घे की तुझं पुढचं दूर होईल, अशा सर्वासहित. पण अशी आपली सर्वांची वाटचाल आधी अधिष्ठानपासून संकल्पाकडे, आणि मुख्य म्हणजे कार्यकर्त्यापासून ते कार्यकर्ता अधिकारी होण्याकडे, देशाचा कार्यकर्ता. आणि जाईन त्या क्षेत्रातली उत्तमता गुणिले प्रतिभा रेज टू N = जीनियस याकडे. मी तुम्हाला एवढं म्हणून प्रार्थनेसाठी डोळे मिटायला सांगणार आहे की त्या सर्वाचा गाभा आहे तुमच्या अंतःकरणातली खरी तळमळ. तेवढी तपासा ती की आहे का आतमध्ये. तर सर बोलतायत, विशाल आठवण करून देतोय, ही सगळी फॅकल्टीची टीम म्हणते. मला खूप आनंद आहे की रोहिणी, सिद्धार्थ, अभिजित, स्वप्नील, केतन, मयूर, रेणुताईंसकट यांनी पुढे येऊन आता चाणक्य मंडलची पालखी खांद्यावर घेतली म्हणा, किंवा मशाल. समजा आधीच्या पिढीत पूर्णाताई आणि मी
आणि कार्यकर्ते मिळून आम्ही पळायचं ते पळालो. आता ही रेस की जणू तो बेटन आता नव्या पिढीने हातात घेतलं. मला आनंद आहे या गोष्टीचा. आणि नुसता हातात नाही घेतला, त्यांचं काम की तेही ते उत्तम करतायत त्याची मला खात्री आहे. तो रोजचा आनंद आहे की नुसतं आधीच्या सारखं नाही काम करायचंय, आधीच्या पेक्षा चांगलं काम करायचंय. अशी सर्व आपली फॅकल्टी सहित आपली सर्वांची वाटचाल स्वतःला ओळखून निवडलेल्या क्षेत्रात उत्तम आणि प्रतिभावंत होणे. पण त्याचा गाभा आहे ध्यास किंवा तळमळ. ती अंतःकरणात तपासा की खरी आहे का. जे तुकारामाच्या अभंगात आहे, तुका म्हणे झरा आहे मूळचाच खरा, की तो आपल्या आतला झरा आहे का खरा, अस्सल वाहतोय का फक्त बाहेरनं धर्माधिकारी सर किंवा विशाल सर इत्यादी इंजेक्शन देणारे तेवढ्यापुरता तर त्याला जाग येणार आहे आणि पुन्हा सुस्त पडणार आहे. ध्यास, तळमळ आणि अधिष्ठान आणि इथून संकल्पाकडची वाटचाल म्हणजे तो आतला आपला ध्यास तपासणे आहे का, नसला तर निर्माण करणे, खरी तळमळ आणि मग स्वतःला घडवण्याची तपश्चर्या की जी आता ह्या प्रार्थनेच्या 12 ओळींमध्ये आपल्याला म्हणायची आणि ती जगण्यासाठी बाहेर पडायचंय. तेव्हा सर्वजण आहोत तिथे, पाठीचा कणा ताठ, डोळे मिटलेले, श्वासावर लक्ष. प्रार्थनेची एक एक ओळ रेणुका सावकाश ज्या लयीमध्ये सांगेल ती लय आणि अर्थाकडे लक्ष देत आपण ती जगण्यासाठी आता प्रार्थना करूयात. नव्या वैभवाचीच स्वप्ने सजावी, वैभवाचीच स्वप्ने सजावी, मनी हास्य लेऊन मुक्ती जगावी, हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, हवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती, हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, हवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती, अहंता गळावी अभंगास म्हणता, तपस्येत तल्लीन आतून होता, प्रतिभे समस्तीत आकार यावे, तुरी उत्तमाचेच ओंकार गावे, हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, हवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती, जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला, जरी